Okay, we will start now. So, in previous chapter, we have seen some of the basic definitions which are required for the aerial photogrammetry. ठीक आहे, aerial photogrammetry करताना आणि आपल्याला basic definitions लागतात. Those definitions we have seen in the previous lecture. Okay, now we will move further with the some of the next part of this topic. Okay, just a minute. Let me share the screen. हे बंद करायचं का तुम्हाला दिसत नसेल तर खिडकी कसं आहे तुमच्या मनात हा करा आपल्याला just a minute, let me share the screen.
सकाळी पण प्रॉब्लेम येत होता. Just a minute. Let me connect to this way. Then we have seen the photographs. आता फोटोग्राफ जे आपण काढतो ते कोणत्या टाइपचे आहेत, ठीक आहे. व्हर्टिकल फोटोग्राफ, ऑब्लिक फोटोग्राफ किंवा कॉन्व्हर्जंट फोटोग्राफ किंवा ट्रिग्नोजेन फोटोग्राफ, ठीक आहे. जर जो व्हर्टिकल ऍक्सिस असेल जो फोटोचा, इफ इट इज लेस दॅन 3 डिग्री देन इट इज कॉल्ड एज अ व्हर्टिकल फोटोग्राफ. इफ द अँगल इज मोर दॅन 3 डिग्री देन इट इज कॉल्ड एज ऑब्लिक फोटोग्राफ. कॉन्व्हर्जंट फोटोग्राफ मध्ये काय होतं, फोटोग्राफ टेकन विथ द पेअर ऑफ कॅमेरा विथ ऍक्सिस इन्क्लाइंड. दोन कॅमेऱ्याने जर फोटो काढला असेल, it is captured with a pair of cameras and axis is inclined, then it is called as a convergent photograph. And last one is a trimetrogen photograph. ह्याच्यात काय तर photograph taken simultaneously from the pair of camera with axis vertical and other slightly tilted, ठीक आहे. तर आपण टाइप बघितले. त्याच्यानंतर ह्या डेफिनेशन्स आहेत, या डेफिनेशन्स आपण सगळ्या पाहिल्या. ओके, देन we will see the scale of this photograph. Okay, आता स्केल काढताना आपण कसं करतो बघा. सपोज दिस इज द हाईट, हाईट वर आपल्या लेन्स आहे, ठीक आहे. दिस इज द फोकल प्लेन अँड दिस इज द प्लेन ऑफ द इक्विव्हॅलेंट पोझिशन, ठीक आहे. तर आणि ही जी आहे हाईट, ही जी जमीन आहे, जमिनीची स्मॉल आपण लिहितो ती एच आणि ही मीन सी लेवल, ठीक आहे. तर scale of the to perform the computation one must know h is the height, h capital H is the height इथं दिले बघा, capital H it is the height of the datum from which photos are taken, ठीक आहे. ज्या हाईट वरून आपण फोटो काढतो, this height, that height is written by capital H. Okay, then f is the focal length of camera, f is the focal length of camera in the सेंटीमीटर और mm, ठीक आहे. सेंटीमीटर मध्ये असेल किंवा मिलीमीटर मध्ये असेल. देन स्केल ऑफ द फोटोग्राफचा फॉर्म्युला काय, the scale of photograph it is equal to distance between the 2 points on the photograph. दोन पॉइंट कुठले आपण घेतले असतील तर त्यातलं जे काही डिस्टन्स असेल, डिस्टन्स बिटवीन द 2 points on a photograph upon distance between the same points on a photograph, ठीक आहे. दिस इज द स्केल ऑफ द फोटोग्राफ, ठीक आहे. तर स्केल ऑफ फोटोग्राफचं काय, मग फोटो डिस्टन्स आपण ग्राउंड डिस्टन्स, फोटोवर जेवढं डिस्टन्स आहे आणि ऍक्च्युअली ग्राउंडवर जेवढं डिस्टन्स आहे त्याचा जर आपण भागाकार केला, देन इट इज कॉल्ड एज अ स्केल ऑफ द फोटोग्राफ. ओके, देन स्केल ऑफ फोटोग्राफ ऍट पॉइंट पी. याच्या मागच्या डायग्राम मधलं ह्या पॉइंट मधलं बघा. द स्केल ऑफ फोटोग्राफ ऍट पॉइंट पी ऑन अ ग्राउंड हॅव्हिंग द इलिव्हेशन HP, ठीक आहे. इलिव्हेशन हे HP आहे, समजा इथल्या पॉइंटचा आपण काढतोय. इट इज इक्वल टू f अपॉन h मायनस HP. आणि स्केल ऑफ एनी पॉइंट ऑन दॅट इज S. एनी पॉइंट कुठला तरी घेतलाय समजा आपण S, त्याचं जो स्केल असेल इट इज इक्वल टू f अपॉन h मायनस h. हे कॉमन फॉर्म्युला आहे, ठीक आहे. हा जर तुम्ही नॉन इलिव्हेशनचा असेल तर f अपॉन h मायनस HP आणि कॉमन पॉइंट कुठलाही घेतला, एनी पॉइंट, ठीक आहे, कुठलाही पॉइंट घेतला एखादा, तर त्याचं स्केल कसं काढणार, तर तुम्ही f अपॉन h कॅपिटल H मायनस स्मॉल h. कॅपिटल H म्हणजे काय, जिथून फोटो काढला येतो, आणि h स्मॉल h म्हणजे काय, त्याची RL, ठीक आहे. द रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॅक्शन, ठीक आहे. रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॅक्शनचा फॉर्म्युला काय, 1 अपॉन, म्हणजे हे जे आहे ते उलट लिहायचं, 1 अपॉन
h मायनस h अपॉन f. ठीक आहे. रिप्रेझेंटेशन फॅक्टर म्हणजे काय 1 अपॉन स्केल ऑफ एनी पॉइंट. ठीक आहे. देन डेटम स्केल म्हणजे काय ऑल द पॉइंट्स ऑफ द फोटोग्राफ आर अज्युम्ड टू बी प्रोजेक्टेड ऑन अ मीन सी लेवल. ठीक आहे. जर सगळे पॉइंट जे आहेत ते मीन सी लेवलला आहेत असं जर आपण अज्युम केलं असेल तर त्याला आपण डेटम स्केल म्हणतो. मीन सी लेवल कुठली आपली आपण बघतो तर कराची बसली. ठीक आहे. आणि त्याच्या रेफरन्सने आपण आरएल घेतो. सो इफ ऑल द पॉइंट्स ऑन अ फोटोग्राफ आर अज्युम्ड टू बी प्रोजेक्टेड ऑन अ मीन सी लेवल दॅट इज आरएल 0. जर आरएल 0 वरचे पॉइंट जर आपण घेत असू देन एस that is datum scale it is equal to f upon h. ठीक आहे. आणि ऍव्हरेज स्केल कसं काढणार तर all the points on a photograph are assumed to be having average elevation above mean sea level. ठीक आहे. ऍव्हरेज स्केल मध्ये काय तर all the point on a photograph are assumed to be having average elevation म्हणजे ते mean sea level ला नाहीयेत कुठल्या तरी एका ठराविक हाईटला आहेत आणि ह्या सगळ्यांची आपण ऍव्हरेज हाईट पकडतो having the average elevation above mean sea level. Then that s average equal to f upon h minus HAV. ठीक आहे. मगाशीचा जो फॉर्म्युला आहे तोच फॉर्म्युला इथं हा जो फॉर्म्युला आहे तोच आहे f अपॉन h मायनस h ऍव्हरेज. h काय कॅपिटल तर जिथून फोटो काढले तो आहे h. ठीक आहे. सो आणखी काही मेथड्स आहेत अदर मेथड्स ऑफ फाइंडिंग द स्केल ऑफ द व्हर्टिकल फोटोग्राफ पण आहेत काही बघा. त्याच्यामध्ये वी कॅन फाइंड आउट द स्केल ऑफ व्हर्टिकल फोटोग्राफ बाय मेजरिंग द ग्राउंड डिस्टन्स. ठीक आहे. ग्राउंड डिस्टन्स मेजर करून पण आपण काढू शकतो. सो स्केल ऑफ फोटोग्राफ इट इज इक्वल टू फोटो डिस्टन्स अपॉन ग्राउंड डिस्टन्स जे आपण मगाशी पहिला फॉर्म्युला तोच. स्केल ऑफ फोटोग्राफ म्हणजे काय फोटो मधलं डिस्टन्स अपॉन ग्राउंड डिस्टन्स. ठीक आहे. दॅट इज एलपी अपॉन एलजी. एलपी इज फोटो डिस्टन्स आणि एलजी इज ग्राउंड डिस्टन्स. जे फोटोवर एखादा पॉइंट बघितला आपण समजा 2 सेंटीमीटर दाखवत असेल आणि तोच जमिनीवरती 200 मीटरवर दाखवत असेल तर स्केल ऑफ फोटोग्राफ काय 2 त्याला आपण सगळे एका स्केल मध्ये कन्वर्ट करायचं फोटो डिस्टन्स अपॉन ग्राउंड डिस्टन्स. ओके. दॅट इज एलपी अपॉन एलजी. सो एलपी इज इक्वल टू इथं फोटो डिस्टन्स आहे एलजी इज अ डिस्टन्स ऑन एक्झिस्टिंग मॅप. ठीक आहे. एक्झिस्टिंग मॅप वरचं ते डिस्टन्स आहे. नाउ स्केल ऑफ फोटोग्राफ एसपी अपॉन स्केल ऑफ एक्झिस्टिंग मॅप एसएम इट इज इक्वल टू फोटो डिस्टन्स अपॉन ग्राउंड डिस्टन्स. ठीक आहे. आणि स्केल तेच फॉर्म्युले फिरून लिहिले. ठीक आहे. आता बघा रिलीफ डिस्प्लेसमेंट आपल्याला बघायचं आहे. We have to see the relief displacement. Relief displacement exists because of photos are perspective projections. आता relief displacement म्हणजे काय बघा this exists because the photos are perspective projection. आपण जे फोटो बघतोय ना ते असं पर्स्पेक्टिव्ह म्हणजे काय तर तुम्ही एखाद्या लोकेशनला उभारलाय समजा इफ सपोज यू आर हिअर समवेअर आणि हा यू इथे एखादी बिल्डिंग आहे आणि यू आर सीइंग दॅट बिल्डिंग फ्रॉम वन लोकेशन. या लोकेशन पासून तुम्ही ती बिल्डिंग पाहताय समजा. ठीक आहे. तर हा जो अँगल असतो इथून जे आपण सगळे त्याचे प्रोजेक्शन पाहत असतो ह्याला आपण म्हणायचं पर्स्पेक्टिव्ह. ठीक आहे. ज्या लोकेशन इकडून पाहिलं तर असा वेगळा पर्स्पेक्टिव्ह येणार. ठीक आहे. म्हणजे जिथून पाहतोय त्यानुसार त्याचा व्ह्यू चेंज होतो. ओके. दॅट इज कॉल्ड एज पर्स्पेक्टिव्ह. ठीक आहे. तर आपण फोटोच्या केसमध्ये पण तीच गोष्ट आहे. रिलीफ डिस्प्लेसमेंट एक्झिस्ट. आता रिलीफ डिस्प्लेसमेंट काय येतं तर बिकॉज द फोटोज आर पर्स्पेक्टिव्ह प्रोजेक्शन. जिथून पाहिले तिथून त्याचा अँगल वेगळा चेंज होतो अँड यूज इज डिटरमाइन टू हाईट ऑफ द ऑब्जेक्ट. आणि ह्याचा उपयोग आपण कशासाठी करतो तर टू फाइंड द हाईट ऑफ द ऑब्जेक्ट आणि एच इज इक्वल टू डी इंटू एच डॅश अपॉन आर. इट इज द फॉर्म्युला. त्याच्यात स्मॉल एच जो आहे दॅट इज द हाईट ऑफ दॅट ऑब्जेक्ट. जो काय ऑब्जेक्ट आहे त्याची हाईट म्हणजे समजा बिल्डिंग असेल तर बिल्डिंगची हाईट. D is the radial distance to the top of the object, radial distance to the bottom of the object. म्हणजे टॉप ऑफ द ऑब्जेक्ट आणि बॉटम ऑफ द ऑब्जेक्ट. ठीक आहे. ह्यातलं जे डिफरन्स आहे इथं मायनस साइन आहे. रेडियल डिस्टन्स बिटवीन द रेडियल डिस्टन्स ऑफ द टॉप ऑफ द ऑब्जेक्ट मायनस रेडियल डिस्टन्स ऑफ द बॉटम ऑफ ऑब्जेक्ट दॅट इज D आणि R इज द रेडियल डिस्टन्स ऍट द टॉप ऑफ द ऑब्जेक्ट. ठीक आहे. त्याच्याने आपण रिलीफ डिस्प्लेसमेंट काढू शकतो. ठीक आहे. theoretical पार्ट आहे सगळं लक्षात ठेवायला लागणार. नाउ द स्केल ऑफ एन एरियल फोटोग्राफ इज पार्टली अ फंक्शन ऑफ फ्लाइंग हाईट. आता स्केल कशावर डिपेंड करतं. तुम्ही हाईट जास्ती घेतली तर फोटो मध्ये ते डिस्टन्स छोटं दिसणार आहे. जर तुम्ही कमी हाईट वरून जर फोटो काढले तर तुम्हाला मोठा ऑब्जेक्ट दिसणार आहे. ओके. सो स्केल ऑफ जसं हाईट चेंज होईल तसं त्याचं स्केल चेंज होणार. ओके. सो स्केल ऑफ एन एरियल फोटोग्राफ इज पार्टली अ फंक्शन ऑफ फ्लाइंग हाईट. किती हाईट वरून तुम्ही फोटोज काढताय त्याच्यावर हे डिपेंड करतं.
दस द व्हेरिएशन इन इलिव्हेशन म्हणजे जिथून फोटो काढताय त्याचं जे इलिव्हेशन मध्ये व्हेरिएशन म्हणजे वरून काढलाय खालून काढलाय कुठल्या हाईटवरून काढलाय त्याच्यावरून द व्हेरिएशन इन इलिव्हेशन कॉज द व्हेरिएशन इन स्केल ऑन एरियल फोटोग्राफ. ठीक आहे, म्हणजे तुम्ही 5 मीटरवरून एखादा फोटो काढलाय 50 मीटरवरून काढलाय का 500 मीटरवरून काढलाय त्याच्यानुसार जो काय एरियल फोटोग्राफ असेल त्याचं स्केल चेंज होतं, कारण तुम्ही खूप वरून फोटो काढला तर ती इमेज छोटी दिसणार आहे, खूप खालून काढला तर इमेज मोठी दिसणार आहे. सो द व्हेरिएशन इन एलिव्हेशन कॉज द व्हेरिएशन इन स्केल ऑन द एरियल फोटोग्राफ, especially the higher elevation of an object, the further the object will be displaced from its actual position away from the principal point of the photograph. ठीक आहे, thus the point on the ground surface is directly below the camera lens. ठीक आहे, म्हणजे जसं जसं हाईट तुम्ही चेंज करता तसं तसं ह्याच्यात चेंजेस होतात. ठीक आहे, द स्केल ऑफ एन एरियल फोटोग्राफ इज पार्टली फंक्शन हे झालं ना आपलं. तर lower elevation of an object the more it will be the displaced towards the principal point. ठीक आहे, जर आता इथं आधी हायर जर खूप मोठा ऑब्जेक्ट असेल तर त्याचं सांगितलेलं होतं बघा इथं हायर इलिव्हेशन ऑफ एन ऑब्जेक्ट एखादा खूप हायटेड एखादा ऑब्जेक्ट असेल म्हणजे टॉल बिल्डिंग असेल द ऑब्जेक्ट विल बी डिस्प्लेस्ड फ्रॉम इट्स ऍक्च्युअल पोझिशन. तो वेगळीकडे असल्यासारखा भासतो, खूप उंच जर ऑब्जेक्ट असेल तर तो वेगळ्या ठिकाणी असल्यासारखं भासतो अवे फ्रॉम द प्रिन्सिपल पॉइंट ऑन द फोटोग्राफ. म्हणजे तुम्हाला मी परवा ते बुर्ज खलिफाचं एक्झाम्पल दाखवत होतो, त्याची जर तुम्ही एरियल मॅपचा फोटो बघितला तर ती अशी बिल्डिंग अशी तिरकी दिसते कारण दुसरीकडून बघितलं, त्यामुळे त्याचा जो टॉप पोझिशनचा जो पॉईंट आहे तो एक्झॅक्टली खाली नाही दिसत, साईडला दिसतो का तर त्याची हाईट जास्त असल्यामुळे. ठीक आहे, जर तो फक्त कॅमेऱ्याच्या एक्झॅक्टली खाली असेल तरच आपल्याला तो एक्झॅक्ट पोझिशनला दिसतो, जर साईडने फोटो काढला तर तो अवे फ्रॉम द दॅट पॉईंट दिसतो. ठीक आहे, पण सेम केस जर छोट्या एलिव्हेशनचं म्हणजे एक छोटस घर आहे, ठीक आहे, त्या केसमध्ये काय होतं द लोअर इलिव्हेशन ऑफ एन ऑब्जेक्ट द मोर इट विल बी द डिस्प्ले टुवर्ड द प्रिन्सिपल पॉईंट. छोटासा ऑब्जेक्ट असेल तर तो आहे तिथंच दिसणार आहे. ठीक आहे, जर एखादा मोठा याच्यात जर सांगायचं झालं तुम्हाला ओके समजा ही बिल्डिंग आहे, खूप हायटेड बिल्डिंग आहे समजा, आणि आपला जो कॅमेरा आहे विमान आहे, ठीक आहे, ते वरून इथून कुठेतरी फोटो काढतोय. ठीक आहे, इथून कुठेतरी फोटो काढतोय. मग त्या केसमध्ये तेव्हा तो जेव्हा साईट करत असतो व्हेन इट इज साइटिंग तेव्हा बघा हा जो पॉइंट आहे हा वेगळीकडे असल्याचा भास होतो आपल्याला. पण त्याच केसमध्ये बघा म्हणजे ह्याचं जर कंटिन्युएशन जर आपण घेतलं ओके वी टेक द कंटिन्युएशन ऑफ दिस पॉइंट तर तो असा इकडे कुठेतरी असल्याचा भास होऊ शकतो पुन्हा. ठीक आहे, पण याच केसमध्ये इथं त्याच्या शेजारीच एक छोटस दुसरं घर आहे समजा, ठीक आहे इथं, आणि ह्या घराला जेव्हा छोट्या हाईटचं जेव्हा घर आहे त्याला जेव्हा आपण साईट करतो जेव्हा पाहतो तेव्हा काय होतं बघा वेन वी साईट सच अ स्मॉल हायटेड पॉइंट इथूनच पाहतोय बघा आणि त्याचं लोकेशन आपल्याला एक्झॅक्ट मिळतं. पण ह्याचं लोकेशन आपल्याला इकडे कुठेतरी असल्यासारखं वाटतं का तर ही खूप हायटेड बिल्डिंग असल्यामुळे आपण इथून फोटो काढला पण फोटो असता 2D मध्ये असतो त्यामुळे आपल्याला तो इकडे असल्याचा भास होतो. पण छोटा असेल तर तो तो एक्झॅक्टली ज्या लोकेशनला आहे त्या लोकेशनला असल्यासारखा दिसतो. ओके, सो इथं काय सांगितलं द लोअर इलिव्हेशन ऑफ एन ऑब्जेक्ट द मोर इट विल बी डिस्प्लेड टुवर्ड द प्रिन्सिपल पॉईंट. म्हणजे तो आहे तो प्रिन्सिपल पॉईंट म्हणजे आहे त्याचं लोकेशन त्याच्यात जवळ असल्याचा भास होतो जेवढं छोटा असेल. दस द इफेक्ट इज कॉल्ड एज अ रिलीफ डिस्प्लेसमेंट and it is illustrated in the diagram below. Note that the defect increases with distance from the principal point. जसं प्रिन्सिपल पॉईंट पासून चेंज होईल तसं तसं हे चेंज होतं. इथं बघा आता वरचा पॉईंट असेल तर तो इकडं भासतोय आणि जर खालचा पॉईंट असेल तर तो त्याच्या लोकेशनला भासतोय आपल्याला. ठीक आहे, ह्याला म्हणायचं रिलीफ डिस्प्लेसमेंट. ठीक आहे, एकाच जागेवरचे पॉईंट आहेत दोन्ही पण एकाच लोकेशनचे पॉईंट आहेत पण ही हाईट वरचा आपण कॅप्चर केला आणि हा खालचा कॅप्चर केला त्याच्यामुळे हा डिफरन्स आपल्याला दिसतोय. ठीक आहे, इथं बघा हेच बिल्डिंगचं दिलं इथं इथं now we will go for the displacement and errors. ठीक है, we will go for the displacement and error in photography survey. We try to represent 3D surface of the earth as a 2D image. ठीक है, आपली जी जमीन आहे that ground is a 3D मध्ये आपली जमीन आहे but we try to show it in a 2D image. ठीक आहे, आपण फोटो काढतो त्याला 3D जी आहे 3D आपली जमीन आहे सगळं 3 डायमेन्शनल आहे पण त्याला आपण 2 डायमेन्शनल मध्ये दाखवतो. ओके,
तर मग काय इन फोटोग्रामेट्री सर्वे वी ट्राय टू रिप्रेझेंट द 3D सरफेस इन अ 2D इमेज. त्याच्यामध्ये 3D जो सरफेस आहे त्याला आपण 2D इमेज मध्ये दाखवायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे काय होतं, ऑब्जेक्ट अपेअर इन अ फोटोग्राफ आर जॉमेट्रिकली डिस्टॉर्टेड. जे काही लोकेशन्स आहेत ते दुसरीकडे असल्याचा भास होतो. 3Dचं आहे ते आपण 2D मध्ये दाखवायचा प्रयत्न करत असल्यामुळे जे त्याचं लोकेशन आहे ते लोकेशन सोडून ते दुसरीकडे दिसल्याचा भास होतो. का तर हाईट डिफरन्स वगैरे गोष्टींमुळे. ओके, एंड इट इज नोन ॲज अ रिलीफ डिस्प्लेसमेंट. आपण आता पाहिलंच. ठीक आहे. आणि याचे रिझन्स काय, डिस्टॉर्शन म्हणजे काय, ते एका लोकेशन पासून दुसरीकडे दिसण्याचे रिझन्स काय तर बिकॉज ऑफ द पर्स्पेक्टिव्ह व्ह्यू, आपण कुठून पाहतोय त्याच्यावर हे डिपेंड करतं. देन मुवमेंट ऑफ द कॅमेरा, तो कॅमेरा विमानातून चाललेला आहे, विमानाला आपण तो कॅमेरा लटकवला आणि विमान पुढं पुढं जात फोटो काढत जातोय, तो कॅमेराचं पण मुवमेंट होतंय, त्याच्यामुळे पण असं होतं, एरर्स येतात. देन इनस्टॅबिलिटी ऑफ द एअरक्राफ्ट, एअरक्राफ्ट जेव्हा मूव्ह होतोय तेव्हा त्याच्यात व्हायब्रेशन्स वगैरे असू शकतं, इनस्टॅबिलिटी आहे त्याला, त्याच्यामुळे पण एरर्स येतात. देन व्हेरिएशन इन अल्टिट्यूड, म्हणजे विमान जाताना ते काय एका सरळ हाईट वर जात नाही, कधी कधी थोडस असं खाली वर होऊ शकतं. म्हणजे त्याची जे अल्टिट्यूड आहे म्हणजे हाईट आहे ती चेंज होऊ शकते. टिल्ट म्हणजे विमान जाताना असं स्ट्रेट लाईन न जाता कधी कधी असं टिल्ट पण होतं. ठीक आहे, टिल्ट पण होतं किंवा त्याचा स्पीड पण कमी जास्त होऊ शकतो. ठीक आहे, या सगळ्या गोष्टींमुळे डिस्प्लेसमेंट होतं आणि एरर्स तयार होतात. ठीक आहे, आणि बिकॉज ऑफ द कर्वेचर ऑफ द अर्थ, पृथ्वी जी आहे ती राऊंड मध्ये आहे आणि विमान समजा सरळ झालं तर कर्वेचर ऑफ द अर्थचा पण इफेक्ट मुळे डिस्टॉर्शन्स येऊ शकतात. ठीक आहे, म्हणजे जे काही इमेजेस आहेत त्याच्यामध्ये एरर्स येऊ शकतात थोडेसे. ठीक आहे, म्हणजे इथं बघा, आता हे विमान आहे. ठीक आहे, त्याच्या खालचा जर ऑब्जेक्ट बघितला तर त्याला एक्झॅक्टली असा दिसतोय, पण इकडचा ऑब्जेक्ट बघितला की त्याला कसं दिसतंय, थोडस असं इकडचा सरफेस दिसतोय त्याला, आणि मग इकडचा आतून दिसतोय. इकडच्या ऑब्जेक्टच्या बाबतीत पण काय होतं, इकडचा सरफेस जो आहे तो त्याला इकडून दिसतोय आणि असं, म्हणजे इमेज थोडीशी अशी येते. पण ऍक्च्युली इमेज कशी यायला पाहिजे 2D मध्ये, अशी स्ट्रेट गोल यायला पाहिजे, पण तिरका अँगल असल्यामुळे, व्ह्यूइंग अँगल असल्यामुळे ह्याची इमेज वेगळी येते. ठीक आहे, सेम केस इकडे पण आहे, म्हणजे स्पीड कमी जास्ती होत असल्यामुळं कधी कधी जो खालचा आहे तो बरोबर दिसतो, पण बाकीचे थोडेसे मोठे लहान कॅप्चरिंग मध्ये होऊ शकतं. ठीक आहे, नाउ वी विल गो फॉर द ग्राउंड कंट्रोल सर्वे. ओके, वी विल गो फॉर द ग्राउंड कंट्रोल सर्वे. याचा पर्पज बघूया आधी. टू डिटरमाइन द एक्झॅक्ट पोझिशन ऑफ एरियल कॅमेरा ऍट द इन्स्टंट ऑफ द एक्सपोजर अँड इंटेन्सिटी ऑफ द ऑब्जेक्ट, आयडेंटिफाय द ऑब्जेक्ट ऑन ग्राउंड. ठीक आहे, आता याचा पर्पज मेन काय तर जेव्हा आपण फोटो एखाद्या ठिकाणचा काढला तेव्हा त्याची आपल्याला विमानाची हाईट किंवा त्या कॅमेऱ्याची हाईट आणि कुठून काढला हे सगळं माहित असणं गरजेचं आहे. ओके, सो टू डिटरमाइन द एक्झॅक्ट पोझिशन ऑफ एरियल कॅमेरा ऍट द इन्स्टंट ऑफ द एक्सपोजर, जेव्हा फोटो काढलाय त्यावेळेस ते कॅमेरा एक्झॅक्टली कुठं होता ते डिटरमाइन करण्यासाठी, आणि टू आयडेंटिफाय द ऑब्जेक्ट्स ऑन द ग्राउंड. आणि मग ते एकदा तुम्हाला कॅमेऱ्याची पोझिशन मिळाली की त्याच्यानंतर तुम्ही त्या फोटोला बघून यू कॅन आयडेंटिफाय दॅट पर्टिक्युलर ऑब्जेक्ट. तो ऑब्जेक्ट काय आहे, कसा आहे, झाड आहे का, काय आहे का, छोटस झाड आहे का, मोठं झाड आहे का, किंवा काय ते तुम्हाला फोटोवरून इंटरप्रिटेट करायचं असतं. ओके, सो टू आयडेंटिफाय द ऑब्जेक्ट्स ऑन अ ग्राउंड. आता याच्या स्टेप्स बघा. फर्स्ट, टार्गेट्स दॅट इज सिग्नल्स आर प्लेस्ड ऑन अ ग्राउंड. समजा एखादा खूप मोठं एरिया आहे तो आपल्याला कॅप्चर करायचा, फोटोग्रामेट्री करायचे, तिथले फोटो काढायचे, तर वेगवेगळ्या ठिकाणी आपण टार्गेट्स किंवा सिग्नल प्लेस करतो, सो दॅट ते फोटो काढणारं जे काही विमान जाणार आहे त्याला ते लक्षात येईल की दीज आर द टार्गेट्स किंवा दीज आर द सिग्नल्स, इथं आपल्याला फोटो काढायचे. ठीक आहे, देन टार्गेट्स आर सर्वेड बाय ट्रायंग्युलेशन. ठीक आहे, हे टार्गेट जे आहेत ट्रायंग्युलेशन सर्वे करून आपण तिथले सगळे लेन्स वगैरे फाइंड आउट करतो, लेन्स, अँगल, बेरिंग वेगवेगळ्या लाईनच्या. देन ग्राउंड कंट्रोल सर्वे करतो, दॅट इज ट्रायंग्युलेशन, देन बेंचमार्क आणि अझिमुथ मार्क करतो. ठीक आहे, अँड फोटो कंट्रोल दॅट इज पोझिशन, सिग्नल अँड इलिव्हेशन आर मार्कड. ठीक आहे, त्याच्यानंतर हॉरिझॉन्टल कंट्रोल मध्ये काय करायला लागतं आपल्याला, ग्राउंड कंट्रोल मध्ये ह्या गोष्टी आपल्याला करून घ्याव्या लागतात त्या लोकेशनच्या, ट्रायंग्युलेशन, बेंचमार्क आणि अझिमुथ फाइंड आउट करायचे, आणि फोटो कंट्रोल मध्ये काय करायचं तर पोझिशन आणि इलिव्हेशन त्याची फाइंड आउट करायचे. ठीक आहे, आणि हॉरिझॉन्टल कंट्रोल मध्ये काय तर हॉरिझॉन्टल दॅट इज ट्रायंग्युलेशन आणि व्हर्टिकल कंट्रोल, लेवलिंग. व्हर्टिकल कंट्रोल मध्ये आपण लेवलिंग मेजर करतो, म्हणजे आरएल काढतो म्हणजे काय करतो आपण, व्हर्टिकल कंट्रोल करतो. ठीक आहे, व्हर्टिकल
ज्या काय पोझिशन्स आहेत त्या पर्टिक्युलर पॉईंटच्या विथ रेफरन्स टू मीन सी लेवल आपण फाइंड आउट करतो. आणि हॉरिझॉन्टल कंट्रोल मध्ये काय करतो तर आपण ट्रायंग्युलेशन करतो. ठीक आहे. नाव वी विल गो फॉर प्रोसिजर फॉर एरियल सर्वे. ठीक आहे. आता एरियल सर्वे आपल्याला एखाद्या ठिकाणचा करायचा आहे तर त्याची प्रोसिजर पाहूया. प्रोसिजर फॉर एरियल सर्वे. ठीक आहे. वी विल गो फॉर फाइंडिंग द प्रोसिजर फॉर एरियल सर्वे किंवा फ्लाइट प्लॅनिंग. आता एखाद्या ठिकाणचं जर एरियल सर्वे करायचं ठरलंय म्हणजे समजा तुम्हाला पुणे टू मुंबई जो आपला मार्ग आहे समजा तुम्हाला वाटतं की त्याला आपल्याला अपग्रेड करायचंय. ठीक आहे. तर आपल्याला थोडेसे चेंजेस करायचे तर मग आपण काय करतो तर एरियल सर्वे करतो तिथला. म्हणजे आपण तिथले जाऊन विमानातून जाऊन सगळा डिटेल्स कलेक्ट करतो. फोटोज वगैरे सिलेक्ट व्हिडिओ फोटोज कलेक्ट करून तिथले डिटेल्स कलेक्ट करतो आणि नंतर सोल्युशन फाइंड आउट करतो. ओके. तर हा जो एरियल सर्वे आहे तो कसा करायचा आणि तिथं जे विमान किंवा तो कॅमेरा पण सोडणार आहे तर ते एक विमान किती वेळा पास होईल, तो किती फोटो काढेल, किती किती अंतरावर फोटो काढेल. मग असं एकदा गेल्यानंतर समजा एक लोकेशनने गेलं त्याच्या पुन्हा लगेच जवळून माघार येणार आहे, पुन्हा लगेच जवळून पुढे जाणार आहे. म्हणजे किती किती अंतरावर विमान सोडलं पाहिजे, म्हणजे किती फोटो काढायला लागतील म्हणजे आपल्याला सगळा एरिया कव्हर होईल. हे सगळं कसं येतं तर फ्लाईट प्लॅनिंग म्हणजे मध्ये. ठीक आहे. तर याचे पॅरामीटर बघा. अल्टिट्यूड ऑफ द फ्लाईट. ठीक आहे. म्हणजे हे विमान जे आपण पाठवणार आहे ते किती विमान विथ कॅमेरा जे आपण पाठवणार आहे ते किती हाईट वरून पाठवायचं. ओके. हे पण आपल्याला आधी ठरवावं लागतं. म्हणजे खूप उंचावरून पाठवलं तर आपल्याला डिटेल्स मिळतील का, किंवा खूप खालून पाठवलं तर आपल्याला फोटोग्राफ खूप जास्त होतील, मग आपल्याला ते इंटरप्रिटेशन करणं जमेल का. ठीक आहे. हे सगळं कॅल्क्युलेट करून आपल्याला एक ठराविक हाईट ठरावी लागते की बाबा ह्या हाईट वरून गेलं तर आपल्याला जे पाहिजे ते पॅरामीटर सगळे कलेक्ट होतील. ठीक आहे. सो अल्टिट्यूड हाईट इज द पॅरामीटर. देन सेकंड वन इज द फोकल लेंथ ऑफ द कॅमेरा. तर जो कॅमेरा वापरणार आहे त्याची फोकल लेंथ म्हणजे त्याची कॅपॅसिटी काय ठेवायची आपल्याला ते आपल्याला डिफाईन करायला लागतं. देन साईज ऑफ वन फोटोग्राफ. जे आपण फोटो काढणार आहे त्याची साईज किती ठेवायची, खूप मोठा ठेवायचा का छोटा ठेवायचा. ठीक आहे. अगेन इट डिपेंड्स ऑन द क्लिअरिटी यू रिक्वायर. ठीक आहे. मग फोटोग्राफ ची साईज किती ठेवायची आपण आधी ठरवावं लागतं. देन साईज ऑफ द एरिया ऑर लँड टू बी फोटोग्राफ्ड. मग कुठला एरिया आपल्याला सर्वे करायचा आहे, त्यातला कुठला पार्ट आपल्याला खूप महत्वाचा आहे किंवा सगळाच पार्ट आपल्याला फोटोग्राफ काढायचा आहे हे आपण आधी ठरवतो. देन अलाइनमेंट ऑफ द फ्लाईट लाईन अँड पॅरलल फ्लाईट लाईन. मग विमान पाठवताना नॉर्थ साऊथ पाठवायचं आहे का साऊथ ईस्ट पाठवायचं आहे का साऊथ नॉर्थ पाठवायचं का काय पाठवायचं आहे. ठीक आहे. हे पण आपण आधीच ठरवतो. हे अगेन डिपेंड ऑन द हवेचा प्रवाह कसा आहे किंवा तुम्हाला काय सोपं जाईल की तुम्हाला नंतर इंटरप्रिटेशन करायला सोपं जाईल. ह्या सगळ्या गोष्टीवर हे फ्लाईट अलाइनमेंट ऑफ द फ्लाईट म्हणजे विमानाची दिशा कुठली आणि पॅरलल लाईन्स नंतर त्याच्या शेजारीच्या पॅरलल लाईन्स आहेत त्यांची दिशा कशी हे आपल्याला आधीच ठरवावं लागतं. देन लॅटरल ओव्हरलॅप. आता विमान आपण पाठवताना बघा कसं असतंय. While sending the flights, okay, we have to first decide the overlapping also. ठीक आहे. समजा आपलं असं ठरलं की इथून असं विमान जाणार आहे, हे फोटो काढत काढत गेलं. ठीक आहे. मग ते पुन्हा रिटर्न येणार. ते रिटर्न येताना इथं बघा थोडासा एरिया ओव्हरलॅप झालाय. ठीक आहे. थोडासा एरिया ह्याच्यावर ओव्हरलॅप झालाय. ठीक आहे. त्याच्यानंतर इकडून तिकडे जाताना पुन्हा आपण थोडासा एरिया ओव्हरलॅप करतोय का तर कुठला गॅप राहू नये. हा दिसतोय हा डार्क जो पॉइंट दिसतोय दॅट इज ओव्हरलॅप्ड एरिया. हा ओव्हरलॅपिंग कशासाठी करायचंय तर कुठला एरिया राहून जाऊ नये. ठीक आहे. आणि नंतर काय तर हे आपण इमेजेस काढत जात असतो. म्हणजे हे कसं होत असतं ऍक्च्युली जेव्हा फोटो काढत जात असतो तेव्हा आपण असे फोटो आता समजा फर्स्ट ह्याच्यात तेवढा एक फोटो निघाला. ठीक आहे. मग सेकंड ह्याच्यात असं पण ओव्हरलॅपिंग असतं. ठीक आहे. हा दुसरा फोटो काढला विमानाने. ठीक आहे. त्याच्यानंतर हा थर्ड फोटो काढला. ओके. देन फोर्थ, देन फिफ्थ, देन सिक्स. असं फोटो काढत काढत विमान जातं. ठीक आहे. समजा असं त्याच्यानंतर विमान रिटर्न येताना पण पुन्हा आणखी काय करणार ते तो असं लॅटरल ओव्हरलॅपिंग पण करणार त्याच्यात. ठीक आहे. इट विल डू द लॅटरल ओव्हरलॅपिंग म्हणजे काही एरिया एकमेकात घुसवला जातो. हे कशासाठी तर जेव्हा तुम्हाला फोटो रीड करायचे असतात, जेव्हा तुम्हाला फोटो रीड करायचे असतात तेव्हा हा फोटो शेजारी ठेवल्यानंतर तुम्हाला समजलं पाहिजे की हे एकमेकांच्या जवळ आहे. मग ह्याच्या एजवरचे तुम्ही डायग्राम पाहणार, ह्याच्या एजवरचा फोटो पाहणार आणि मग तुम्हाला कळणार जेव्हा हे शेजारचे फोटो आहेत. ठीक आहे. इथं पण बघा हा आणि हा फोटो तुम्ही शेजारी इंटरप्रिटेट करणार आणि ह्या एजला ओव्हरलॅप करून तुम्हाला कळणार की हे दोन फोटो एकमेकांवर आहेत. ठीक आहे. हे सिंपल असं चालतं सगळ्या गोष्टी. सो
यू हॅव टू आयडेंटिफाय द लॅटरल ओव्हरलॅप किती पाहिजे, ठीक आहे, ओव्हरलॅपिंग किती केलं पाहिजे ते आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. नंबर ऑफ फोटोज इन इच फ्लाईट लाईन टू ओव्हरलॅप, ठीक आहे. मग किती फोटो आपल्याला ओव्हरलॅप करायचे एका फ्लाईट लाईन मध्ये. आता इथं मी 3 फ्लाईट लाईन दाखवलेलं आहे, ठीक आहे. तर प्रत्येक फ्लाईट लाईन मध्ये किती फोटो आपल्याला काढायचे. देन स्केल ऑफ फ्लाईट मॅप, जो मॅप आहे त्याचं स्केल किती ठेवायचं. देन ग्राउंड डिस्टन्स ऑफ द एरोप्लेन, ठीक आहे, विमान जे आहे ते किती उंचीवरून आपल्याला रन करायचंय. देन टाइम इंटरव्हल ऑफ सक्सेसिव्ह फोटोग्राफ, आणि किती किती सेकंदाने किती किती वेळानंतर आपल्याला फोटो फ्लॅश करायचे, ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आधीच ठरवाव्या लागतात, ठीक आहे. समजतंय का. इथं बघा, नाव यू कॅन सी हिअर, ही जमीन आहे, ओके. हा ग्राउंड आहे, म्हणजे जमिनीचा सरफेस आहे असा, ठीक आहे. त्याच्यानंतर हा विमान आहे सगळ्यात पहिल्यांदा, ह्याला आपण एअरबेस म्हणतो. जी आपण हाईट आधी ठरवली त्याला आपण एअरबेस म्हणलं, आणि विमान असं पुढं पुढं चाललंय, ठीक आहे. विमान पुढं पुढं कॅप्चर करत चाललंय, ठीक आहे. That flight is continuously moving further with capturing the images. ओके. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी फोटो काढला इथं या लोकेशनला, ठीक आहे. असा एवढा फोटो निघाला त्याचा, ह्या एरियाचा फोटो निघाला, ठीक आहे. एवढा मोठा त्याचा फोटो निघाला. नंतर विमान ह्या लोकेशनला गेलं, ओके. दॅट फ्लाइट मूव्ड टू नेक्स्ट लोकेशन. He again captured the new photo and it have captured this second photo, ठीक आहे. त्यांनी हा सेकंड फोटो कॅप्चर केला, ओके. आय विल ड्रॉ दॅट ओव्हर हिअर. असा त्याचा दुसरा फोटो आला समजा. हा दुसरा फोटो आपण कॅप्चर केला एवढा, ठीक आहे. पहिला पहिला केलेला पण आपण दाखवूया. इथून ते इथपर्यंत पहिला फोटो हा एवढा होता, ठीक आहे. दुसरा फोटो हा आला. नाउ दॅट फ्लाइट अगेन मूव्ड टू द नेक्स्ट लोकेशन अँड इट हॅव कॅप्चर्ड द नेक्स्ट फोटो ओव्हर हिअर. नवीन फोटो त्यांनी इथं काढला, ठीक आहे. ठराविक अंतराने तो फोटो काढतोय बघा खालच्या जमिनीचे. अँड इट हॅव कॅप्चर्ड द न्यू फोटो. दिस वुड बी द साइज, ठीक आहे. इथून ते इथपर्यंत. अगेन इट मूव टू द नेक्स्ट लोकेशन अँड इट हॅव कॅप्चर्ड द नेक्स्ट फोटो. इथं आला आणि इथून त्या कॅमेऱ्यात आणखी एक फोटो काढला पुढे. आता हे फोटो सक्सेसिव्हली ठराविक अंतराला आपण काढतोय जमिनीवरती, ठीक आहे. इट गॉट दिस नेक्स्ट फोटो, ठीक आहे. नाउ यू कॅन सी दिस इज द फर्स्ट फोटो, आणि त्याच्यामध्ये हा सेकंड फोटो त्याच्यावरच आलाय, म्हणजे एवढा पोर्शन ओव्हरलॅप झालाय, ठीक आहे. इथं दाखवलंय बघा कव्हरेज, आणि हा हा होतो, हा कव्हरेज होता, एका फोटोचा कव्हरेज होता इथून ते इथपर्यंत. म्हणजे हा टोटल जे डिस्टन्स आहे दॅट इज द कव्हरेज ऑफ वन फोटो. बट ओव्हरलॅप किती आहे दुसऱ्या फोटोचा आणि पहिल्या फोटोचा, तर इथून ते इथपर्यंत, ओके. ही एवढा जो डिस्टन्स आहे इथून ते इथपर्यंत तो ओव्हरलॅप आहे. असा ओव्हरलॅप करत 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 आपण फोटो काढत जातो. का तर कुठलाही रिजन राहून जाऊ नये आणि आपल्याला त्या पर्टिक्युलर एरियाचा क्लिअर आयडिया येण्यासाठी. आणखी महत्वाचं काय, जेव्हा तुम्ही फोटो काढता तेव्हा एक्झॅक्टली खालचा फोटो आहे तो क्लिअर येतो, पण असा तिरका जो फोटो असतो म्हणजे लांबचे जे डिस्टन्स असतात तिथला फोटो क्लिअर येत नाही, कारण अँगल चेंज झालेला असतो. मग त्याच्या पुढचा फोटोचा तिकडून अँगल येतो आणि यू कॅन इंटरप्रिटेट दॅट की ती इमेज कशी असेल, ठीक आहे. सो दिस इज हाऊ द फ्लाइट प्लॅनिंग इज डन. मग याच्यामध्ये तुम्हाला हाईट पण तुम्ही आधीच ठरवून ठेवता की किती हाईटनी काढायचंय, किती अंतरावर काढायचंय. ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या की कसं कसं आपल्याला फोटोग्राफचं प्लॅनिंग करावं लागतं. ऑल दिस थिंग्स वी डिसाइड, ठीक आहे. मग इकडून विमान गेल्यानंतर पुन्हा जे रिटर्न येणार आहे ते किती अंतरावर यायचं, किती द्यायचं, किती फोटो काढायचे, किती सेकंदाला फोटो काढायचे, किती हाईटवरून काढायचे, या सगळ्या गोष्टी आपण ठरवतो, ठीक आहे. तीच डायग्राम इथं दाखवली आहे बघा. आता हे विमान फक्त समोरून येते असं, म्हणजे एक साइड व्ह्यू आहे आणि एक फ्रंट व्ह्यू आहे. हे विमान आता ही जी फर्स्ट डायग्राम आहे याच्यामध्ये विमान समजा तुमच्याकडे येते, ठीक आहे. तर मग हा झाला साइड ओव्हरलॅप किंवा ह्याला आपण म्हणतो लॅटरल ओव्हरलॅप, ठीक आहे. या डायग्राम मध्ये बघा यू कॅन सी 2 फोटोज काढलेले आहेत, ओके. हा फर्स्ट फोटो झाला आणि हा सेकंड फोटो झाला एवढा,
ठीक आहे. आणि दोन्ही फोटो आय विल ट्राय टू शो. दिस इज द फर्स्ट फोटो and this is the second photo, and this portion is a lateral overlap. Okay, this portion is a lateral overlap. हा जो पोर्शन आहे हा एकमेकावर आलाय. दिस इज कॉल्ड एज अ लॅटरल ओव्हरलॅप, म्हणजे साइडचा. ठीक आहे. आता इकडं याच्यामध्ये विमानाची दिशा इकडे होती, बट नाउ इन द सेकंड फोटो द movement of this flight is in this direction. Okay, so it have captured the photo. ठीक आहे, ह्यानी फोटो कॅप्चर केला. फर्स्ट फोटो हा झाला इथनं इथपर्यंत. सेकंड फोटो इथं काढला पुन्हा. ओके, सो ह्याला आपण फॉरवर्ड ओव्हरलॅप म्हणतो. ठीक आहे, हा जो ओव्हरलॅपिंग झालेला आहे पोर्शन, दॅट इज कॉल्ड एज अ फॉरवर्ड ओव्हरलॅपिंग. आणि जनरली आपण किती की घेतो, तर लॅटरल ओव्हरलॅपिंग जे आहे ते आपण 30% आसपास घेतो, आणि फॉरवर्ड ओव्हरलॅपिंग 60% आसपास घेतो. ठीक आहे. अगेन इट डिपेंड्स ऑन द टेरेन, वी कॅन चेंज इट, पण लॅटरल ओव्हरलॅप थोडा कमी ठेवतो आणि फॉरवर्ड ओव्हरलॅप जास्त होतो. दिस इज नॉट दॅट की 30% पाहिजे, 60% पाहिजे. It depends on the terrain and your height and all these things. Okay, सो इथं बघा, इथं सांगितलंय बघा, लॉन्जिट्युडनल ओव्हरलॅप आणि लॅटरल ओव्हरलॅप असं पण आपण त्याला म्हणू शकतो. लॉन्जिट्युडनल ओव्हरलॅप, दिस ओव्हरलॅप इज बिटवीन टू फोटो. इट माइट बी बिटवीन 50% to 70%. ओके, इट माइट बी बिटवीन 50% to 70%. आणि लॉन्जिट्युडनल ओव्हरलॅप मध्ये ओव्हरलॅप बिटवीन टू अल्टरनेट फोटो. आणि अल्टरनेट म्हणजे एक सोडून दुसरा, म्हणजे आपण सक्सेसिव्ह दोन फोटो बघितले तर त्याच्यात 50 ते 70% ओव्हरलॅपिंग पाहिजे. पण एक झाला दुसरा आणि तिसरा, म्हणजे पहिल्यातला आणि तिसऱ्यातला जो ओव्हरलॅप आहे, ओव्हरलॅप बिटवीन अल्टरनेट फोटो, इट शुड बी 10 to 20%. ठीक आहे, 10 ते 20% पर्यंत शेजार शेजारचा पण ओव्हरलॅप, म्हणजे फर्स्ट आणि थर्ड मधला ओव्हरलॅप पाहिजे. ठीक आहे. आणि लॅटरल ओव्हरलॅप मध्ये काय, तर साईडचा ओव्हरलॅप आहे. लॅटरल ओव्हरलॅप हा आहे, हा जास्ती ठेवत नाही आपण, हाच जास्ती ठेवतो. म्हणजे याच्यात पहिला आणि दुसऱ्यामध्ये 50 ते 70 आणि पहिला आणि तिसऱ्यामध्ये 10 ते 20% ओव्हरलॅप पाहिजे. म्हणजे आपण फोटो आपण इरेज केला ना, त्याच्यात पहिल्या याच्यात दाखवलेला बघा, याच्यात पहिला हा इथं दाखवू शकतो मी. ठीक आहे, दिस वॉज द फर्स्ट फोटो. जरा खाली करतो. दिस वॉज द फर्स्ट फोटो. ओके, हा पहिला फोटो आहे. दिस इज द सेकंड फोटो, इथपर्यंत आहे. ठीक आहे, ह्या दोघातला ओव्हरलॅप जो आहे हा पोर्शन, इट शुड बी 50 to 70%. आणि आता थर्ड फोटो पण आपण एक काढलाय बघा. थर्ड फोटो इथून स्टार्ट होतो आणि इथपर्यंत आहे. सो फर्स्ट आणि हा थर्ड ह्याच्यातला पण ओव्हरलॅप बघा, इथं 10 ते 20% ठेवलाय. ठीक आहे, हा फ्रंट असं ओव्हरलॅपिंग आपल्याला सांगितले. Okay, so longitudinal overlap किती, overlap between two successive photo, it should be 50 to 70%, and photo between the or overlap between the alternate photo, it should be 10 to 20%. Okay, आणि lateral overlap जो शेजारचा असतो फ्लाइट मधला, that overlap between the adjacent flight line, and it should be side overlap, and it should be at least 20 to 30%. 20 ते 30% आपण lateral overlap ठेवतो. ठीक आहे. Now what are those reasons because of that we are taking or giving that overlap? आपण हे ओव्हरलॅप का करतोय, त्याचं रिझन काय, तर बिकॉज ऑफ द अरेंजमेंट ऑफ द मोझॅक. म्हणजे अशी जेव्हा आपण ते फोटो ठेवतो एका खाली एक शेजारचे, तर मोझॅक म्हणजे काय, तुम्ही टाईल बघितली असेल, फरशी ठेवल्यासारखं आपल्याला ठेवायचं, तर ते आपल्याला कळलं पाहिजे की कुठला फोटो कशा शेजारी आहे. सो अरेंजमेंट ऑफ द मोझॅक, देन रिमूव्ह द एरर ड्यू टू द डिस्टॉर्शन, डिस्प्लेसमेंट अँड टिल्ट. फोटो काढताना जे काही एरर्स येतात, आपण मग अशी पहिले डिस्टॉर्शन मुळे किंवा डिस्प्लेसमेंट इकडे तिकडे विमान हल्ल्यामुळे किंवा विमानाच्या टिल्ट मुळे एखादा फोटो खराब होतो, तर दुसऱ्या फोटोवरून आपल्याला अंदाज लागतो. ठीक आहे, त्याच्यासाठी आपण ओव्हरलॅपिंग करतो. अँड फॉर विविंग
द स्टेरियोस्कोप इन अ 3D व्ह्यू. आपण हे जे फोटो असतात हे आपण स्टेरियोस्कोप मध्ये पाहतो तेव्हा आपल्याला त्याची 3D इमेज दिसते. तरी 3D इमेज दिसण्यासाठी ते ओव्हरलॅप जर असेल तर इकडच्या फोटोनी इकडचा पार्ट, इकडच्या फोटोनी इकडचा पार्ट मिळतो आणि आपल्याला 3D इमेज बघायला मिळते. सो for view through the stereoscope we need this overlap and to avoid the repetition of aerial survey. आता जेव्हा आपण एखाद्या ठिकाणचा एरियल सर्वे करतो तेव्हा सगळं आपण आधीच डिसाईड करतो की आपल्याला विमान एखादं बुक करावं लागतं, त्याचा पायलट बुक करावं लागतो, त्याच्यावर कॅमेरा किती बसवायचे, लोक सगळी अरेंजमेंट आपण करतो आणि आपण एखाद्या ठिकाणचे फोटो काढले. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आपण सगळं जे काम आहे त्याच्यानंतर आपण ऑफिसमध्ये बसून करतो. पण समजा ते फोटो काढताना जर आपण कंजूसपणा केला थोडासा आणि काही फोटो ओव्हरलॅपिंग नीट नाही केला आणि कुठला तरी फोटो मिस झाले आपले, ठीक आहे, त्या ठराविक ह्याच्यात एक 10-20% फोटो मिस झाले, तर मग आपल्याला तो पूर्ण सर्वे पुन्हा करायला लागेल त्या पर्टिक्युलर फोटोसाठी. ठीक आहे. कारण आपल्याला नंतर नाही लक्षात येत की कुठल्या हाईटनी काढलाय, कुठं काढल्यावर तोच फोटो होता, एक्झॅक्टली तो फोटो मिळणं आपल्याला अवघड होतं. मग आपल्याला पूर्ण सर्वे रिपीट करायला लागतो. तर असं डबल काम होऊ नये म्हणून करताना जरा जास्ती काळजीने आपण करतो. ठीक आहे. सो दीज आर द रिझन्स फॉर द टेकिंग द ओव्हरलॅप ड्युरिंग द फोटो. ठीक आहे. स्टेरियोस्कोप मधून आपण इमेज बघितली का? हा एक फोटो, सॉरी, हा एक फोटो आहे जो आपण स्टेरियोस्कोपच्या खाली ठेवलाय. ठीक आहे. हा एक फोटो झाला आणि आणखी एक फोटो आपण काय करतो त्याच्या शेजारी ठेवतो. दिस इज द सेकंड फोटो विच वी कीप नियर टू द फर्स्ट फोटो. आणि या ओव्हरलॅपिंग मुळे आपल्याला बऱ्यापैकी पिक्चर क्लिअर होतो. ठीक आहे. स्टेरियोस्कोप मधून आपण पाहतो ना, when we see through the stereoscope, समजा इथे एक आपला डोळा आहे, इथे एक डोळा आहे आणि इथून लेन्स मधून आपण पाहतो तेव्हा हा जो पोर्शन आहे हा ओव्हरलॅपिंग मुळे आपल्याला सगळ्या गोष्टी कळून जातात. आणि पॅरलल कॅमेरा म्हणजे जे पॅरलल जे असतात ज्या आपण एक्झॅक्टली खाली आहेत त्याबरोबर त्या ओव्हरलॅपिंग पोर्शन मध्ये आलं पाहिजे. ठीक आहे. So standard overlapping in the stereoscope we need to keep it at least 60%. ठीक आहे. आपल्याला 60% पर्यंत ओव्हरलॅपिंग ठेवावंच लागतं. ठीक आहे. Now number of photographs are required to cover area. ते कसं काढायचं बघा. नंबर ऑफ फोटोग्राफ्स नेसेसरी टू कव्हर अ गिव्हन एरिया. ठीक आहे. ए इज द टोटल एरिया टू बी फोटोग्राफ. जो काही एरिया तुम्हाला फोटोग्राफ करायचा आहे किंवा एखाद्या एरियाचे तुम्हाला जे फोटोग्राफ्स काढायचे now see the number of photographs necessary to cover the given area. A is the actual area or total area to be photographed. तुम्हाला जो काही एरिया चे फोटोग्राफ काढायचे त्याचा A is the area म्हणजे 100 एकर 200 एकर 500 एकर जो काय असेल. ठीक आहे. L is the length of the photo in the direction of flight. ठीक आहे. ज्या लाईन मध्ये आपला विमान फ्लाइट करणार आहे तर त्या डायरेक्शनल मधली फोटो एका फोटोची लेंथ मग 1 किलोमीटर असेल 2 किलोमीटर असेल व्हॉटएव्हर. W is the width of that photo normal to the direction. विमान ज्या दिशेने चालले त्याच्या एक्झॅक्टली परपेंडिक्युलर जी लेंथ असेल त्या फोटोची दॅट इज W. फोटो width of the photo in a normal to the direction. S is the scale of the photograph, that is F upon H. आपण आधीच पाहिलं. S is the scale of the photograph. Then L is the net ground distance corresponding to the L. ठीक आहे. जी लेंथ आहे फोटोची त्याच्यावरचं नेट ग्राउंड डिस्टन्स करस्पॉन्डिंग टू L. इट इज द कॅपिटल L. अगेन W, कॅपिटल W इज द नेट ग्राउंड विड्थ करस्पॉन्डिंग टू द स्मॉल w. ठीक आहे. नेट ग्राउंड विड्थ करस्पॉन्डिंग टू द small w, that is width of the photo normal to the direction. Then small a is the net ground area covered by each photo. ठीक आहे. Small a is the net ground area covered by the each photo. Then pi, it is the percent overlap in the direction of the flight length. ठीक आहे. मग 60% का 50% का 70%. That is pi, it is the percent of the overlap in the direction of the flightच्या डायरेक्शन मधलं ओव्हरलॅपिंग. आणि PW is the
पर्सेंट ऑफ द ओव्हरलॅप इन द साइड वाईज जे आपण धरतो 20-30% काय धरतो दॅट इज पीडब्ल्यू. ओके. तर त्याच्यावरून बघा नंबर ऑफ फोटो रिक्वायर फॉर कव्हरिंग एनी एरिया. इट इज नंबर ऑफ फोटोग्राफ. इट इज द टोटल एरिया टू बी फोटोग्राफ अपॉन नेट ग्राउंड एरिया कव्हर्ड बाय द ईच फोटो. ठीक आहे. जो काही पूर्ण एरिया आपल्याला कव्हर करायचा आहे, समजा 100 एकर असेल, आपण नेट ग्राउंड एरिया कव्हर्ड बाय ईच फोटो समजा 10 असेल, तर 100/10 म्हणजे आपल्याला 10 फोटो लागणार. 100/10 म्हणजे 10 फोटो लागणार. त्याच्यावरून आपण नंबर ऑफ फोटोग्राफ आपण काढू शकतो. ठीक आहे. So numbers of photograph, that is numbers of photograph, that is capital A upon small a. The size of each photograph, it is equal to small l into W, that is net area of the photograph. आणि size of each photograph, प्रत्येक फोटोग्राफ जो आपण काढणार आहे त्याची साईज कशी काढायची, तर 1 minus PL into L X इंटू ब्रॅकेट 1 minus PW into W. ठीक आहे. हा फॉर्म्युला आहे. आणि ग्राउंड एरिया कव्हर्ड बाय ईच फोटोग्राफ, इट इज S into 1 minus PL into L into S 1 minus PW into W. ठीक आहे. आता ह्याच्या सगळ्याचं नोटेशन तुम्हाला इथं दिलेलं आहे, कशाला काय म्हणते. ठीक आहे. पर्सेंटेज वगैरे. So if actual geometry L and B are known, number of photographs are calculated as. जर आपल्याला ऍक्च्युअल ऍक्च्युअल जॉमेट्री माहित असेल, L आणि B जर माहित असेल, तर बघा टोटल नंबर ऑफ फ्लाइट्स इंटू नंबर ऑफ फोटो इन ईच फ्लाइट. ठीक आहे. किती फ्लाइट केल्या, समजा 100 फ्लाइट केल्या आणि प्रत्येक फ्लाइट मध्ये 10 फोटो काढले, तर 100 into 10 दॅट इज 1000 तुम्ही फोटो काढले, तुम्ही असं काढू शकता. ठीक आहे. तुम्हाला एका फ्लाइट मध्ये किती फोटो काढले आणि किती फ्लाइट केल्या माहित असेल, तर त्याच्यावर तुम्ही नंबर ऑफ फोटो काढू शकता. सो टोटल नंबर ऑफ फ्लाइट लाईन्स, त्याच्यावर आपल्याला टोटल नंबर ऑफ फ्लाइट लाईन्स जर काढायचे असतील, तर विड्थ ऑफ द एरिया आपण 1 minus PW म्हणजे साईडचं ओव्हरलॅप 30% वगैरे जे असेल ते इंटू S इंटू W प्लस 1 हा फॉर्म्युला आहे. देन नंबर ऑफ फोटोग्राफ्स इन ईच फ्लाइट लाईन, इट इज इक्वल टू लेंथ ऑफ फ्लाइट स्ट्रिप upon 1 minus PL into S into L plus 1. आणि time lag between the exposure, that is T, it is equal to 3600 into L upon S into second. Okay. L is the ground length of each photo. हे फॉर्म्युला लिहून घ्या, खूप महत्वाचे. नंबर ऑफ फोटो कसे काढायचे इथून लिहा सगळं. नंबर ऑफ फोटोग्राफ्स नेसेसरी टू कव्हर गिव्हन एरिया. एखाद्या एरिया जर तुम्हाला कव्हर करायचा असेल तर किती फोटो लागणार, त्याच्यासाठी जे कॅल्क्युलेशनची फॉर्म्युला ते लिहून घ्या.
31. Please write the formula fast and let me know so that I can change the screen.
Okay, we will move further now. I hope you might have written this. These are the important formulas. Okay. Now we have seen this definition, grab and all these things in previous lectures video. We will just recall them. What is mean by grab? It is the opposite line of the photographs are not parallel to the flight line are known as a grab of the photograph. इथं जर तुम्ही बघितलं इथं बघा ठीक आहे असे जर फोटो क्रॉस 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 काढत गेले तर दॅट इज कॉल्ड एज अ क्रॅब ओके आणि ट्रिप म्हणजे काय तर तुमचं विमान असं तिकडे शिफ्ट होत गेले ठीक आहे आणि फोटो मग त्यामुळे क्रॉस क्रॉस हवा काहीतरी आल्यामुळे विमानाची डायरेक्शन हे होती पण त्याला लक्षात आलं नाही विमान गेले तिकडं असे फोटो जे तुमची ऍक्च्युअल लाईन अशी स्ट्रेट होती ती तिकडे काढत गेलं ठीक आहे म्हणजे ऍक्च्युअली ठरवलेलं वेगळं आणि झालं वेगळं असं जर होत असेल तर त्याला ड्रिफ्ट म्हणतो आणि क्रॅब म्हणजे काय तुमचा जो कॅमेरा आहे तो 90 डिग्री मध्ये पाहतो तो क्रॉस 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 होत गेल्यामुळे हे असं चेंजेस होत गेले त्याच्यात ठीक आहे सो अपोजिट लाईन ऑफ द फोटोग्राफ्स आर नॉट पॅरलल टू द फ्लाईट लाईन ठीक आहे ज्या काही ह्या दोन लाईन्स आहेत अपोजिट लाईन ही आणि ही इट इज नॉट पॅरलल टू द फ्लाईट लाईन ठीक आहे हा ऍक्च्युली फोटो असा ऍक्च्युली कसा पाहिजे होता दॅट फोटो वॉज नीडेड टू बी लाईक दिस ठीक आहे असे फोटो निघत जायला पाहिजे होते ओके असे फोटो निघत जायला पाहिजे होते पण कसं झालं तुमचं क्रॉस होत गेलं ठीक आहे सो दॅट इज कॉल्ड एज अ क्रॅब so opposite line of the photograph are not parallel to the flight line it is known as a crab of the photograph ठीक आहे तो क्रॉस झाल्यामुळे त्याला आपण क्रॅब म्हणतो ठीक आहे ड्रिफ्ट कशाला म्हणतो आपण व्हॉट इज मीन बाय ड्रिफ्ट when the aircraft is swayed away from the planned flight line then it is known as a drift आपण ठरवलेलं की आपण ज्याला सर्वे आपल्याला जो करायचा आहे तो आपल्याला सर्वे करताना आपल्याला ह्या डायरेक्शन मध्ये जायचं असं ठरवलेलं ठीक आहे वी हॅव डिसाइडेड दॅट वी हॅव टू टेक द फोटोग्राफ्स इन दिस डायरेक्शन बट बिकॉज ऑफ सम अनअवॉइडेबल रिझन्स किंवा हवा वगैरे काहीतरी आल्यामुळे विमान इकडं फोटो काढत गेलं ठीक आहे मग त्याची ऍक्च्युअल डायरेक्शन ही होती काढायची ठरवलेली आपण पण तिकडे गेलं ठीक आहे त्याला आपण म्हणायचं ड्रिफ्ट ओके दॅट इज कॉल्ड एज अ ड्रिफ्ट दोन डेफिनेशन्स महत्वाचे विचारतात लक्षात ठेवा ओके सो व्हेन एअरक्राफ्ट इज स्वेड म्हणजे सरकलं स्वेड अवे फ्रॉम द इट्स प्लॅन्ड फ्लाईट लाईन देन इट इज नोन एज अ ड्रिफ्ट ओके आता हे कशामुळे होतं बघा ऍक्च्युअल फ्लाईट लाईन अशी होती आणि विमान थोडंसं क्रॉस जात असेल तर ते क्रॅब निर्माण होते ठीक आहे हे विमानाचा जो फोटो किंवा क्रॉस जर तुमचा तो जो कॅमेरा थोडा तिरका लावला गेला असेल तर फ्लाईट लाईन पासून क्रॉस फोटो निघत जातात किंवा ड्रिफ्ट कशामुळे होते तर अशी हवा आल्यामुळे विमान थोडंसं सरकलं जातं ठीक आहे इथं बघा असं सरकत जातात फोटो मग विमान आता आपण आपली जी फ्लाईट लाईन होती आवर फ्लाईट लाईन वॉज our decided flight line was this but due to some reason if flight goes in this direction okay actual longitudinal axis मग हा जो अँगल असेल that angle is called as a crab angle okay that angle is called as a crab angle म्हणजे क्रॉस झालेला जो काही अँगल असेल that angle is called as a crab angle now photo maps and mosaic we will go for seeing the photo maps and mosaics ठीक आहे these photo maps or mosaics these are used as an alternate of maps ठीक आहे मॅपला अल्टरनेट म्हणून आपण फोटो मॅप्स किंवा मोझॅइक वापरतो फोटो मॅप इज अ सिंगल फोटोग्राफ एक सिंगल फोटो जर असेल तर त्याला आपण फोटो मॅप पण म्हणतो टू ऑर मोर फोटोग्राफ कंबाइंड इज नोन एज मोझॅइक म्हणजे जेव्हा आपण त्या बायनोक्युलरच्या खाली बघतो एकच फोटो बघत असेल तर त्याला आपण काय म्हणणार फोटो मॅप आणि ते ओव्हरलॅप करून जर फोटो ठेवले असे 4-5 आणि तो पूर्ण एरिया जर बघायला लागलो तर दॅट इज कॉल्ड एज अ मोझॅइक मोझॅइक म्हणजे काय थोडक्यात फरशी सारखं आपण वेगवेगळे जवळजवळ ठेवले आणि आपण जर बघितलं तर त्याला आपण मोझॅइक म्हणतो ओके सो टू ऑर मोर फोटोग्राफ कंबाइंड टू नोन एज अ मोझॅइक कॉम्बिनेशन करतो म्हणजे काय जर त्यांचं ओव्हरलॅपिंग असेल तर ते बरोबर एकमेकावर ठेवतो इन मोझॅइक ऑब्जेक्ट्स आर इझिली रिकॉग्नाइज्ड मोझॅइक सिस्टीम मध्ये जर आपण हे ठेवलं तर आपल्याला ऑब्जेक्ट लगेच रिकॉग्नाइज होतात कुठले काय का तर सिंगल फोटो असेल तर कडचा जो पोर्शन आहे तो क्लिअर दिसत नाही आपल्याला पण मोझॅइक ठेवला तर आपल्याला लगेच ऑब्जेक्ट रिकॉग्नाइज होतात समजतात
इन मॅप सिम्बॉल्स ऑफ द ऑब्जेक्ट्स आर युज्ड. मॅप मध्ये आपण वेगवेगळे सिम्बॉल वापरतो, म्हणजे डोंगर असेल, नदी असेल, एखादं ट्रान्समिशन लाईन असेल तिथं, किंवा एखादा ब्रिज असेल तर त्याला आपण सिम्बॉल मी दाखवतो. तर इन मोझॅक ट्रू पिक्चर ऑफ ऑब्जेक्ट हेल्प्स. ह्याच्यामध्ये मोझॅक मध्ये ऍक्च्युअली पिक्चरवरून आपल्याला गोष्टी लक्षात येतात. कॉस्ट अँड टाइम सेव्ह इन केस ऑफ मोझॅक प्रिपेरिंग. मोझॅक जर आपण पटपट मोझॅक जर सारखे ठेवले तर आपल्याला लवकर पिक्चर क्लिअर होतो, कसं आहे काय कळतं. त्यामुळे कॉस्ट आणि टाइम पण वाचते. मोझॅक कॅन बी युज्ड बाय द नॉन टेक्निकल पर्सन ऑल्सो. ठीक आहे, एखाद्याला जास्त काही कळत नाही, त्यांनी मोझॅक सिस्टीम मध्ये जर फोटो ठेवले आणि जरी बघितले तर त्याला लगेच कळून जातं की कशाचा फोटो आहे, काय आहे, कसं आहे इथे इमेज. ठीक आहे. Now we will see for the procedure for preparing the photo mosaic. ठीक आहे. मग त्याच्यात दोन मेथड्स आहेत. पुन्हा मॅन्युअल मेथड पण आहे. झेरॉक्स सारखा आपण फोटो काढून पण करू शकतो, किंवा डिजिटल बाय एडिटिंग द सॉफ्टवेअर. दोन फोटो आपण एडिट करून जॉईन करू शकतो. ठीक आहे. नाउ दिस इज द स्टेरिओस्कोप. आपल्याला हा जो स्टेरिओस्कोप आहे, असा स्टेरिओस्कोप आपल्याकडे पण आहे लॅबोरेटरी मध्ये. त्याचं आपल्याला प्रॅक्टिकल पण आहे. आपण पाहूया, जेव्हा प्रॅक्टिकल असेल आपलं तेव्हा पाहूया की ह्याच्यातून आपण तो फोटो पाहतो आणि आपल्याला 3D इमेज दिसते. ठीक आहे. सो दिस इज द स्टेरिओस्कोप थ्रू विच वी कॅन गेट द आयडिया ऑफ द फोटो. ओके. नाउ वी विल सी व्हॉट इज द प्रिन्सिपल ऑफ दिस स्टेरिओस्कोप. देयर आर टू सेपरेट फोटो व्ह्यूड इन अ स्टेरिओस्कोप. दोन सेपरेट फोटो आपण स्टेरिओस्कोप मध्ये ऍट अ टाइम पाहतो. टू सेपरेट फोटो व्ह्यूड इन अ स्टेरिओस्कोप. द इमेज ऑफ द लेफ्ट फोटोग्राफ इज व्ह्यूड बाय द लेफ्ट आय. ठीक आहे. इथं तुम्हाला बघ दिसते बघा, हे इथून आपण पाहत असतो, भिंग असल्यासारखं असतं, आणि इथं खाली आपण फोटो ठेवत असतो. हा जो पोर्शन आहे इथं मिरर्स असतात. हा जो फोटो ह्या मिरर मध्ये दिसतो आणि इकडून पुन्हा आपल्याला इकडे दिसतो. हा त्रिकोण आहे, याला खालच्या साईडने मिरर असतो. ठीक आहे. हे स्टँड आहेत, असे कोपऱ्यात 4 स्टँड असतात आणि इथं आपण फोटो ठेवत असतो आणि इथून पाहत असतो याच्यातून. ठीक आहे. तर the image of the left photograph is viewed through the left eye, and image of the right photograph is viewed by the right eye, and is fused together in the brain to provide the 3-dimensional view. आणि मग दोन्ही एकमेकांना जर तुम्ही व्यवस्थित बघितलं की तुम्हाला ते 3D इमेज दिसते. ठीक आहे. वी गेट द 3-dimensional view. दिस इज कॉल्ड एज द स्टेरिओस्कोपिक फ्युजन. याला आपण काय म्हणतो, स्टेरिओस्कोपिक फ्युजन असं पण म्हणतो. ठीक आहे. नाउ पॅरलॅक्स इन एरियल स्टेरिओस्कोपिक व्ह्यू. आता पॅरलॅक्स म्हणजे काय की दोन फोटो बघताना कधी कधी आपल्याला व्यवस्थित कॉम्बिनेशन होत नाही. पॅरलॅक्स आपण ऍटो लेवल मध्ये पण पाहिले की दोन म्हणजे क्रॉस हेअर आणि ऑब्जेक्ट हे जर क्लिअरली एकमेकांना च्या प्लेन मध्ये नसेल तर पॅरलॅक्स आहे असं आपण म्हणतो, म्हणजे क्लिअर दिसत नाही. ठीक आहे. तर पॅरलॅक्स इन एरियल फोटो स्टेरिओस्कोपिक व्ह्यू मध्ये पण येतो. इन नॉर्मल बायनॉक्युलर विजन द अपॅरेंट मुवमेंट ऑफ द पॉइंट व्ह्यूड फर्स्ट with the one eye and then with the other eye, it is known as a parallax. त्यांच्यात जर डेफिनेशन बघायचं झाली पॅरलॅक्स तर काय, इन नॉर्मल बायनॉक्युलर. ठीक आहे. ह्याच्यातून पाहताना इन नॉर्मल बायनॉक्युलर विजन द अपॅरेंट मुवमेंट ऑफ पॉइंट व्ह्यूड फर्स्ट with the one eye and then with the other eye is known as parallax. एकच पॉइंट आपण एक डोळा उघडून बघितला आणि दुसऱ्या डोळ्यात बघितलं, त्याची जर मुवमेंट झाल्यासारखी वाटली तर तुम्ही म्हणायचं की पॅरलॅक्स आहे. म्हणजे तुम्ही जर भिंगातनं बघितलं, एकदम भिंग एकदम क्लिअर असेल, एक डोळा झाकला तरी तिथं दिसते, दुसरा डोळा झाकला तरी तिथं दिसत असेल, तर काय अडचण नाही, म्हणायचं पॅरलॅक्स नाहीये. पण एका डोळ्याने बघितल्यानंतर दुसरीकडे दिसते, दुसऱ्या डोळ्याने बघितलं की तिसरीकडे दिसते, असं होत असेल तर त्याला पॅरलॅक्स आहे म्हणायचं. ठीक आहे. And this parallax is the displacement of the two images successive photograph in a successive photograph. ठीक आहे. दोन्ही फोटोग्राफ मध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जर तो दिसत असेल तर त्याला आपण डिस्प्लेसमेंट होत असेल तर इट इज कॉल्ड एज अ पॅरलॅक्स. नाउ वी विल गो फॉर प्लॅनिंग अँड एक्झिक्युटिंग अ फोटो प्रोजेक्ट. आता एखादा फोटो प्रोजेक्ट म्हणजे असं जेव्हा आपण फोटो काढायचा जो प्रोजेक्ट करतो त्याचं प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन कसं करतो बघा. बेसिक पाहूया आपण ओव्हरऑल प्रोसेसची. सगळ्यात पहिल्यांदा फोटोग्राफी टू ऑब्टेन द सुटेबल फोटोज. ठीक आहे. आपण फोटोग्राफी करतो सुटेबल फोटो मिळण्यासाठी. देन वी कंट्रोल, दॅट इज वी ऑब्टेन द सफिशियंट कंट्रोल थ्रू द फील्ड सर्वेज अँड और एक्सटेन्शन बाय फोटोग्राफिक मेथड. त्याच्यानंतर एकदा फोटो काढले सुटेबल, त्याच्यानंतर कंट्रोल करतो ते, म्हणजे आपल्याला पाहिजे सफिशियंट फोटो किंवा सफिशियंट डेटा कलेक्ट करतो. देन मॅप कंपायलेशन करतो. मॅप कंपायलेशन म्हणजे प्लॉटिंग ऑफ द प्लॅनिमेट्रिक अँड टोपोग्राफिक फीचर्स. ठीक आहे. म्हणजे वेगवेगळे जे फोटो काढले ते कंपाईल करतो, म्हणजे एकत्र करतो. आणि देन मॅप कम्प्लिशन, दॅट इज मॅप एडिटिंग अँड स्पेशल फील्ड सर्व्हेज. मॅप कम्प्लिशन म्हणजे सगळे फोटो कनेक्ट करून आपण जो
पूर्ण मॅप तयार करतो. ठीक आहे. नाउ वी विल गो फॉर द एलिमेंट्स ऑफ द प्लॅनिंग. ठीक आहे, प्लॅनिंग करण्याचे एलिमेंट्स आपण पाहूया. द कन्व्हर्जन ऑफ रिक्वायरमेंट ऑफ द फोटो प्रोजेक्ट स्पेस. आता याच्यात फॅक्टर्स बघा. पर्पज ऑफ द फोटोग्रामेट्री. Majority of the projects in the engineering involve the making of the topographic map in the stereoscopic plotting unit. So wide angle photography 152 mm focal length is required for the photographic mapping because it provides the better vertical accuracy. आपण जर 152 mm चा फोकल लेंथ जर फोटोग्राफी जर वापरली तर it provides the better vertical accuracy. And if the area is heavily wooded, म्हणजे खूप झाड वगैरे असतील तर आपल्याला जो कॅमेरा वापरायचा आहे it should be having focal length that is 210 mm standard angle. ठीक आहे. Then allow more visibility to trees. हा जर आपण वापरला 210 mm चा तर it allows us better visibility. ओके, जनरली 60% ओव्हरलॅप आपण घेतो आणि 15 ते 30% साइड ओव्हरलॅप घेतो प्लॅनिंग मध्ये. ह्या गोष्टी आपण पाहिल्याच आहेत. प्लॅनिंग फोटो स्केल किती घ्यायचं, काय किती घ्यायचं. ठीक आहे. देन अलाउड स्केल ऑफ व्हेरिएशन. व्हेरिएशन किती देऊ शकतो आपण तर व्हेरिएशन कॉल्ड बाय डिफरन्स इन द ग्राउंड एलिव्हेशन अँड फ्लाइंग हाईट. म्हणजे आपण एक फ्लाइंग हाईट ठरवली पण मध्ये डोंगराला मध्ये असं खड्डा आला. ठीक आहे, त्याच्यामुळे व्हेरिएशन होतं फ्लाइंग हाईट मध्ये. and it is caused by the difference in the ground elevation and flying height. Longer the focal length reduces the scale variation. Focal length जर चेंज झाली तर scale variation होतं. In flying height remains the constant and ground elevation increases the area covered by the photo by becomes less. Overlap becomes less. जर height वाढली तर overlapping कमी होतं आणि we find that needed to control the overlap and फ्लाइट हाईट स्पेसिंग thus eliminating the possible gap. म्हणजे तुम्ही फ्लाइट इलिमिट प्लॅनिंग करताना कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की किती अलाउन्स ठेवला पाहिजे तुम्ही व्हेरिएशनला, रिलीफ डिस्प्लेसमेंटला किती ठेवलं पाहिजे, काय हे थोडक्यात सांगितलं. हे केवढं डीप मध्ये जायची गरज नाही. मागाशी जेवढं होतं तर ठीक आहे. टिल्ट मग किती अमाऊंट तुम्ही टिल्ट देऊ शकता, अमाऊंट ऑफ डायरेक्शन टिल्ट किती देऊ शकता. ठीक आहे, नॉर्मल टिल्ट किती पाहिजे वगैरे ह्या गोष्टी त्याच्यात. क्रॅब आणि ट्रिप हे पण आपण पाहिले. angle formed by between the drift म्हणजे काय तर plane is not staying on the flight line. Most common cause क्रॅब आणि ड्रिफ्ट जर आली तर इथं बघा आणखी काही एक ट्रॅडिशनल सांगा. जर क्रॅब आणि ड्रिफ्ट जर आली तर इट शुड बी कवर्ड बाय रोटेशन ऑफ द कॅमेरा ऑन द वर्टिकल ऍक्सिस थ्रू द व्ह्यू फाइंडर. ठीक आहे, जर क्रॅब किंवा ड्रिफ्ट येत असेल तर तो जो कॅमेरा बसवलाय मी काय म्हणलेलं कॅमेरा थोडा हललेला असतो तो व्यवस्थित रोटेट करा. ठीक आहे, जर ड्रिफ्ट येत असेल किंवा क्रॅब येत असेल. किंवा रिड्यूस द कव्हरेज बाय साइड ओव्हरलॅप वाढवून कव्हरेज चेंज करा. ठीक आहे. ड्रिफ्ट कशामुळे होतं तर प्लेन नॉट स्टेइंग ऑन द फ्लाइट लाईन वर प्लेन राहत नसेल तर मोस्ट कॉमन ही गोष्ट घडते. त्याच्या केसमध्ये काय करायचं रिफ्लाइट्स घ्या. म्हणजे जर तुमचं विमान सरकत गेलं तर ते इरेज करून पुन्हा एकदा सेम फ्लाइट घ्या. जर त्यावेळेस जर काय प्रॉब्लेम आला असेल तर रिफ्लाइट घ्या. ठीक आहे, आणि गॅप्स कमी करा. फ्लाइंग हाईट मध्ये काय प्रॉब्लेम येतो तर डिटरमाइंड आफ्टर द साइड ओव्हरलॅप आणि ओव्हरलॅप डिटरमाइंड. आपण फ्लाइंग हाईट कधी ठरवतो, किती हाईट वरून आपण फोटो काढायचे कधी ठरवतो तर इट इज डिटरमाइंड आफ्टर द साइड लॅप अँड ओव्हरलॅप डिटरमाइन झाल्यानंतर. आपला साइड लॅप आणि ओव्हरलॅप किती 60% आणि 30% ठरल्यानंतर आपण फ्लाइंग हाईट किती घ्यायची हे ठरवतो. आणि त्याचे फॅक्टर्स काय तर अफेक्टिंग डिझायर्ड स्केल किंवा रिलीफ डिस्प्लेसमेंट किंवा टिल्ट याच्यावर फ्लाइंग हाईट डिपेंड करते. ओके, आणि प्रिसिजन किती पाहिजे तुम्हाला किंवा त्या इक्विपमेंटचं तुमचं प्रिसिजन किती आहे त्याच्यावरती पण फ्लाइंग हाईट ठरते. जर तुमचं जो कॅमेरा आहे तो खूप हाय डेफिनेशन असेल तर तुम्ही वरून पण फोटो काढू शकता. पण तुमचा कॅमेरा जर साधा असेल तर तुम्हाला जवळून फोटो काढायला लागतील, चांगले फोटो काढायला लागतील. सो इट फ्लाइंग हाईट डिपेंड्स ऑन द प्रिसिजन ऑफ द इक्विपमेंट युज्ड. ग्रेटर प्रिसिजन ग्रेटर पॉसिबल हाईट कॅन बी अचीव्ड. जर जास्ती प्रिसिजन असेल, हाय डेफिनेशनचा कॅमेरा असेल तर तुम्ही खूप उंचावरून पण जास्त एरिया कव्हर करून फोटो काढू शकता. ठीक आहे.
बाय डबलिंग द फ्लाइंग हाईट, जर तुम्ही फ्लाइंग हाईट समजा आधी 50 मीटर होती ती 100 मीटर केली, बाय डबलिंग द फ्लाइंग हाईट ग्राउंड कव्हरेज इन्क्रीजेस द 4 टाइम्स. याच्यावर क्वेश्चन असू शकतो बघा. जर तुम्ही फ्लाइंग हाईट जर वाढवली तुमची, विमान जर तुमचा आधी 100 किलोमीटर वरून फोटो काढत होतं ते 200 किलोमीटर वरून फोटो काढायला लागला, तर ग्राउंड कव्हरेज किती होतं, 4 पटीने वाढतं. ठीक आहे. इफ वी डबल द फ्लाइंग हाईट द ग्राउंड कव्हरेज इन्क्रीजेस बाय 4 टाइम्स, thus लेस ग्राउंड कंट्रोल अँड फ्युअर फोटोज आर रिक्वायर्ड. मग तुम्ही जर हाईट डबल केली, 100 मीटरच्या ऐवजी 200 मीटर केली, तर 4 पट एरिया कव्हर होतोय. त्यामुळे तुम्हाला जास्ती फ्लाईट घ्यावे लागणार नाहीत, कमी फोटोमध्ये सगळ्या गोष्टी होतील. पण या केसमध्ये तुमचा जो कॅमेरा आहे तो तेवढ्या हाय डेफिनेशनचा पाहिजे की पुन्हा झूम केल्यानंतर सगळा एरिया कव्हर होईल. ठीक आहे. व्हर्टिकल अॅक्युरेसी इज मोस्ट इम्पॉर्टंट इन टोपोग्राफिक मॅपिंग. व्हर्टिकल अॅक्युरेसी खूप महत्वाची आहे, का तर आपल्याला 3D इमेज पुन्हा काढायचे असतात. फ्लाइंग हाईट इज रिलेटेड टू कंट्रोल इंटरवल डिझायर्ड. फ्लाइंग हाईट कशावर आपण ठरवतो, तर कंट्रोल इंटरवल म्हणजे आपल्याला जमीन कशी आहे त्याच्यावरूनच ठरवतो. थोडक्यात कंट्रोल इंटरवल कशावर ठरवतो, तर जमिनीवर ठरतो. रिलेशनशिप इज कॉल्ड एज अ सी फॅक्टर. फ्लाइंग हाईट गरज नाही, ऑलरेडी चॅप्टर खूप मोठा आहे. डायरेक्शन अँड ओरिएंटेशन ऑफ द टेरेन. ठीक आहे. आपल्याला प्लॅनिंग करताना त्याचं डायरेक्शन काय ठेवायचंय आणि ओरिएंटेशन ऑफ द टेरेन काय ठेवायचंय, विमान कसं पाठवायचंय, नॉर्थ साऊथ, साऊथ ईस्ट, ईस्ट वेस्ट काय ठेवायचंय. ठीक आहे. हे आपण आधीच ठरावं लागतं. रीचच्या अलॉंग पाठवायचंय का रीचच्या अक्रॉस, म्हणजे असं तुम्हाला माहिती दरी आहे, दरीच्या अलॉंग पाठवायचं आहे का दरीच्या क्रॉस पाठवायचं, हे आपण आधीच ठरवायचं की आपल्याला इन्फॉर्मेशन कशी पाहिजे. गॅदरिंग द मटेरियल पीपल. जेव्हा तुम्ही हे फ्लाईट प्लॅनिंग करणार आहे, फोटोग्राफी ज्या दिवशी करणार आहे त्या दिवशी किती मटेरियल तुम्हाला काय काय ठिकाणी काय काय पाहिजे, म्हणजे त्या विमानाला कळलं पाहिजे की तू चालू करायचं काय करायचं. तर गॅदरिंग द मटेरियल अँड पीपल, जे काही रिक्वायर्ड माणसं आहे, झेंडा वगैरे घेऊन उभारते तिथून चालू करत, म्हणजे वरून त्यांना दिसतं, तर ते सगळं अरेंजमेंट आधीच करून ठेवायचं. त्याच्यानंतर एक्झिस्टिंग फोटोज, मॅप, सर्वे डाटा, इन्स्ट्रुमेंट अँड पर्सनल. आता एखाद्या ठिकाणचा जो तुम्ही सर्वे करत असाल, जर ऑलरेडी त्याच्या आधी थोडा बहुत तिथला सर्वे झाला असेल तर त्याचा पण आधी अभ्यास करून घ्या. एक्झिस्टिंग सर्वे, त्याचे मॅप काय फोटो असतील तर बघा, म्हणजे यू विल गेट द आयडिया की आणखी काय आपल्याला कमी पडतंय, काय काय एक्स्ट्रा काढायला लागणार आपल्याला. ठीक आहे. काय टेक्निकल प्रॉब्लेम येऊ शकतात ते पण आपल्याला त्या एक्झिस्टिंग फोटो किंवा मॅप वरून किंवा सर्वे डाटा किंवा गोष्टींवरून लक्षात येईल. इन्स्ट्रुमेंट किंवा पर्सनल जिथे लोकल लोक आहेत त्याच्यावरून आपल्याला गोष्टी लक्षात येतात. डिटरमाइन द स्पेसिफिकेशन अँड कंडिशन्स ऑफ फोरोपेरेशन. प्रिपेरिंग द फायनल प्लॅन्स. ओके. देन शेड्युलिंग. फायनल प्लॅन नंतर तयार करतो आपण, कसं विमान किती, काय कशी फ्लाईट किती हाईट सगळं ठरवतो. देन शेड्युलिंग करतो आणि सर्विंग इन्स्ट्रक्शन आपण लिहून ठेवतो की असं करायचंय, हे लक्षात ठेवायचं, ह्या दिवशी करायचंय बाबा, शक्यतो ह्या दिवशी ढगाळ वातावरण नसेल किंवा दिवसा करायचंय, रात्री करायचंय, कधी करायचंय, हे सगळं आपण शेड्युलिंग करून इन्स्ट्रक्शन वगैरे लिहून ठेवतो. म्हणजे आधी सगळ्या गोष्टी लिहून ठेवतो आणि कॉस्ट आणि एस्टिमेट तयार करून ठेवतो, किती रुपये खर्च येईल. आणि जर काही प्रॉब्लेम आला तर रिप्लॅनिंग, की बाबा आपली समजा कॉस्ट लय जाते, समजा आपलं बजेटच आहे 100 कोटीचं, पण आपण घेतलंय की फ्लाईट जवळ पाठवायचे, कमी हाईट वरून पाठवायचे, असं तसं ठरवून आपलं 100 कोटीच्या ऐवजी आपल्याला वाटलं की खूप चांगला डेटा कलेक्ट करायचा आहे, पण आपण नंतर एस्टिमेट काढल्यानंतर आपल्या लक्षात आलं की 500 कोटी लागायला लागले. तर मग आपण त्याचं रिप्लॅनिंग करणार की नाही बाबा, थोडी हाईट वाढवूया, थोडस लांब लांब विमान पाठवूया, थोडेसे कमी फोटो काढूया, ह्या गोष्टी आपण चेंज करून टाकतो. ठीक आहे. तर कॉस्ट एस्टिमेट करायचं आणि त्याच्यानंतर जर ओके असेल तर ठीक आहे, नसेल आपल्या झेपत नसेल तर रिप्लॅनिंग करायचं. नाव वी विल गो फॉर द फ्लाईट डिझाईन. आता फ्लाईट डिझाईन करताना जे फ्लाईट कशी पाठवायची ते डिझाईन करताना आपल्याला कुठल्या गोष्टी कन्सिडर करायला लागतात, तर प्रोजेक्टची बाउंड्री, कुठला एरिया कव्हर करायचा तेवढाच करा, विनाकारण असं करू नका. सो डिझाईन करताना फर्स्ट डिफाईन द प्रोजेक्ट बाउंड्री, देन एक्झिस्टिंग अँड प्लॅन द कंट्रोल. एक्झिस्टिंग आणि प्लॅन द कंट्रोल म्हणजे आत्ताचा काय प्लॅन आहे आणि जर काही प्रॉब्लेम आला तर त्याच्यानंतर काय करायचं तो तयार ठेवा. देन टाइम शेड्यूल, कधी करायचंय, म्हणजे दिवसा करायचंय, दुपारी करायचंय, थंडीच्या दिवसात करायचं का उन्हाळ्याच्या दिवसात करायचंय, त्यात पावसाळ्याच्या दिवसात करायचं. ठीक आहे. हे टाइम शेड्यूल तयार करा. फ्लाईट डिझाईन करताना लागतं तुम्हाला, ह्या गोष्टी कन्सिडर करायला लागतात. देन फायनल प्रोडक्ट दॅट इज नीडेड. तुम्हाला फायनल प्रोडक्ट म्हणजे तुम्हाला ऍक्च्युली तुम्ही सर्वे कशासाठी करताय, म्हणजे तिथून रेल्वेची लाईन घालवायची का, तिथं रोड घालवायचा आहे का, तिथं तुम्हाला जस्ट अ मिनिट, just read it out once. I will explain you. Just a minute.
वी हॅव टू कन्सिडर दीज थिंग्स. ओके, कुठल्या तर प्रोजेक्टची बाउंड्री काय आपली, एक्झिस्टिंग आणि प्लॅन कंट्रोल काय आहे, देन टाइम शेड्यूल म्हणजे केव्हा करणार आहे, कुठल्या दिवसात करणार आहे, देन फायनल प्रोडक्ट आपल्याला काय पाहिजे, म्हणजे आपल्याला तिथं एखादं रेल्वेची लाईन लिहायची आहे का, खूप मोठं काहीतरी एखादं तिथं म्युझियम बांधायचं आहे का, नक्की तिथं सेंच्युरी तुम्ही काय म्हणता त्याला, अभयारण्य आहे त्याचं त्याला काय स्ट्रेंडिंग वगैरे काय, तिथं सिंह वगैरे बाहेर सारखे काय करायचं तिथं, म्हणजे व्हॉट एव्हर सर्वे कशासाठी, तर तुमचा फायनल प्रोडक्ट म्हणजे तुमचा मोटो काय आहे त्या प्रोजेक्टचा हे तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे, जर तुम्हाला फक्त एक्झिस्टिंग बाउंड्रीज करायची तर तुम्ही बाउंड्रीलाच फक्त विमान फिरवा ना, त्याच्यावर तुम्ही फ्लाईट डिझाईन करणार, तुम्हाला मधल्या एरियाचं काही घेणं देत नाही. जर तुम्हाला एखाद्या ठिकाणाहून रेल्वेची लाईनच न्यायची आणि ती बेस्ट पॉसिबल न्यायची तर जास्तीत जास्त एरिया बघा. ठीक आहे, आणखी समजा एखाद्या ठिकाणी मायनिंग करायचंय तुम्हाला, ठीक आहे, तर त्या पर्टिक्युलर एरियातच फक्त घ्या, बाकीचं घ्यायची काही गरज नाही. म्हणजे लाईट डिझाईन करताना तुम्ही अशी डिझाईन करा की तुम्हाला जे काय करायचंय ते तुमच्या डोक्यात असतं, त्याच्या हिशोबाने तुम्ही सर्वे करा. ठीक आहे, सो फायनल प्रोडक्ट काय आहे, फायनल प्रोडक्ट म्हणजे फायनल एम काय आहे तुमचं ह्या प्रोजेक्टचं ते तुमच्या लक्षात असलं पाहिजे व्हाईल डिझायनिंग द फ्लाईट. ओके, देन ऑप्टिमम फ्लाइंग सीझन. ठीक आहे, ऑप्टिमम फ्लाइंग सीझन म्हणजे काय, कोणत्या ऋतूत तुम्ही हे सर्वे करणार आहे हे तुम्ही आधी डिसाईड करा, कारण पावसाळ्यात वगैरे जर तुम्ही हे सगळं काढलं आणि ढगाळ वातावरण तर तुमचा सगळा प्रोजेक्ट फेल जाऊ शकतो, विनाकारण डबल तुम्हाला काम करावं लागेल. ठीक आहे, देन फाउंड कव्हर कंडिशन्स. ठीक आहे, कव्हर कंडिशन्स काय आहेत त्या पूर्ण ह्याच्यात त्या लक्षात घ्या व्हाईल डिझायनिंग द फ्लाईट. देन ऑब्जेक्टिव्ह काय असतात बघा फ्लाईट डिझाईनचे, टू डिटरमाइन द ऑप्टिमम कंडिशन्स फॉर द स्पेसिंग ऑफ द फोटोज अलॉंग द फोटो लाईन्स. ठीक आहे, तर ह्याच्यातून आपल्याला काय लक्षात येतं की तुम्ही जे फोटो काढणार आहे त्याचं ओव्हरलॅपिंग किती ठेवणार आहे, स्पेसिंग किती ठेवणार आहे त्या फोटोचं, नंबर अँड स्पेसिंग ऑफ द फ्लाईट लाईन्स टू कव्हर द एरिया, किती वेळा तुम्ही विमानाने किती ओव्हरलॅपिंग करून तुम्ही पाठवणार आहे. देन प्लॅन मस्ट अकाउंट फॉर ऑल द अलोएबल डायरेक्टिव्ह. ठीक आहे, म्हणजे जे काही तुम्हाला वरून गाईडलाईन्स आले त्याच्या हिशोबाने ते काम झालं पाहिजे, नाही तुम्हाला सांगितलं की तुम्ही करताय दुसरं, असं काय होत नाही जर तुम्ही प्रॉपरली फ्लाईट डिझाईन केलं तर. ओके, नाउ वी विल गो फॉर द फ्लाईट पॅटर्न्स. ठीक आहे, ह्याच्यात फ्लाईट पॅटर्न मध्ये टोटली फ्लाईट पॅटर्न इज टोटली डिपेंडेंट ऑन द ओव्हरलॅप अँड साइड ओव्हरलॅप. म्हणजे विमान तुम्ही कशा पॅटर्न मध्ये क्रॉस पाठवणार आहे, सरळ पाठवणार आहे, कसं पाठवणार आहे, दिस फ्लाईट पॅटर्न इज टोटली डिपेंडेंट ऑन द ओव्हरलॅप अँड साइड ओव्हरलॅप. Under the ideal conditions, with the 9" by 9" photo with 6" focal length, the overlap of the 57% and side overlap of the 13% will provide the maximum stereo coverage with the no gaps. आता बघा आपण जो स्टिरिओस्कोप वापरतो त्याच्यात तो जे दोन लेन्स असतात ना ते जनरली 6" चे जर असतील, 6" ला जर फोकल लेंथ असेल आणि जर फोटो आपला जो आहे, फोटो येतात, फोटो आपल्याकडे असतात, तो जर फोटो 9" by 9" एक सिंगल फोटो असेल, सो इन आयडियल कंडिशन ही फोटो इज 9" by 9" विथ द 6" फोकल लेंथ अँड ओव्हरलॅप ऑफ 57%. दोन फोटो एकमेकावर ठेवले तर त्यांचं जेव्हा फोटो काढले तेव्हा ओव्हरलॅप 57% असेल आणि साइड ओव्हरलॅप जर 30% असेल, इट विल प्रोव्हाइड अ मॅक्झिमम स्टेरिओ कव्हरेज विथ द नो गॅप्स. आपल्याला जे काही फोटो कव्हरेज होतं ते विदाउट गॅपचं मिळतं. If additional safety factor is desired to overlap can be increased 70 to 75% and side overlap can be increased to 50%. जर तुम्हाला आणखी क्लिअर त्याचं व्यवस्थित सगळं पाहिजे असेल तर तुम्ही साइड ओव्हरलॅप आणि मेन ओव्हरलॅप तुम्ही वाढवू शकता 70-75%. पण हे कधी वाढवतात तर ओव्हरलॅप जर तुमचं वाढलं तर फ्लाईट वाढणार, कॉस्ट वाढणार, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. ठीक आहे, नाउ कम्प्युटेशन ऑफ द फ्लाईट प्लॅन. आता एक जेव्हा आपण फ्लाईट प्लॅन ठरवतो की विमान जाणार आहे तर त्याचं कम्प्युटेशन कसं करायचं, तर डाटा रिक्वायर्ड टू कम्प्युट फ्लाईट मॅप लाईन्स, टाइम इंटरवल बिटवीन द एक्सपोजर अँड अमाऊंट ऑफ फिल्म नीडेड. फ्लाईट प्लॅन करताना तुम्हाला कुठल्या गोष्टी लागतात बघा. फ्लाईट लाईनची जी लाईन्स आहेत कशा जाणार आहेत, देन टाइम इंटरवल बिटवीन द एक्सपोजर म्हणजे फोटो किती सेकंदाला काढायचा, 1 सेकंद, पुन्हा दुसऱ्या तिसऱ्याला का पहिला दुसरा चौथा काढायचा. ठीक आहे, हे तुम्हाला लागतं. आणि त्याच्यानंतर अमाऊंट ऑफ फिल्म नीडेड, तुम्हाला एकदा कळाले की 35, 100, 200, 500 फोटो निघतात तर त्याच्यावर
किती फिल्म लागेल हे तुम्हाला कळून जातं. आणखी काय गोष्टी लागतात तर फोकल लेंथ ऑफ द कॅमेरा तुम्हाला माहित पाहिजे. कॉम्प्युटेशन ऑफ द फ्लाईट प्लॅन, म्हणजे तुमचं विमान कसं पाठवायचं आहे कॅमेरा घेऊन, ते कम्प्युटेशन करायला तुम्हाला काय काय लागतं तर फोकल लेंथ ऑफ द कॅमेरा शुड बी निडेड. फोकल लेंथ माहित असली की तुम्ही हाईट ठरवू शकता. फ्लाइंग हाईट अबो द डेटम, तुम्हाला हाईट काढावी लागते, किती उंचावर तुम्ही काढणार आहे, आणि त्याची इलिव्हेशन किती विथ द फोटो स्केल फॉर द सर्टन इलिव्हेशन. देन साईज ऑफ द फोटो, किती साईजचा तुम्हाला एक फोटो काढायचा आहे. देन साईज ऑफ द एरिया टू बी फोटोग्राफ्ड, किती एरिया तुम्हाला फोटोग्राफ करायचा आहे, ठीक आहे, तुमचा किती 10 एकर 5 एकर जो काय असेल तो. देन पोझिशन्स ऑफ द आउटर फ्लाईट लाईन्स विथ रिस्पेक्ट टू बाउंड्री, ठीक आहे, बाउंड्रीच्या रिस्पेक्टनी बाहेरचे जे फोटोग्राफ लाईन आहे त्याच्या पोझिशन. देन ओव्हरलॅप, देन साइड ओव्हरलॅप, देन स्केल ऑफ द मॅप. या सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्लाईट प्लॅन करण्यासाठी लागणार तुम्हाला, ठीक आहे. एखादं विमानाचं फ्लाइटिंगचं कसं करायचं करण्यासाठी या बेसिक गोष्टी आहेत त्या सगळीकडेच लागतात तुम्हाला, ठीक आहे. आता इथे एक्झाम्पल दिले बघा. फ्लाइंग हाईट, example is व्यवस्थित दिलेलं नाही. I will explain this example by writing afterwards. इथे जरा इकडे तिकडे हल्ले सगळं. Okay. But it was up to the this aerial photogrammetry. Just a minute. Okay. Hmm? As OMPs, also known as stereopics. They can provide a 3D view of detail and also called as perspective view. The 3D view or perspective view is made possible
तर बघा आपण स्टेरिओस्कोपिक व्ह्यू म्हणजे काय, तर it is one of the advantage of all the aerial photograph and is that they are taken overlapping pairs. ठीक आहे. The 3D view is made possible by effect of parallax. ठीक आहे. 3D view आपण कशामुळे आपल्याला मिळतो, तर this is made due to the effect of the parallax, and parallax refers the apparent change in the relative position of the stationary object caused by the change in the viewing position. Okay, our right and left eye are recording information from two slightly different viewpoints. आपला लेफ्ट आणि राईट आय जो असतो, दिस इज रेकॉर्डिंग द इन्फॉर्मेशन फ्रॉम द टू स्लाइटली डिफरंट व्यू पॉइंट्स. ठीक आहे, थोडासा अँगल चेंज असतो आपल्या दोन्ही डोळ्याचा, and the brain uses the effect of the parallax to give its perspective to the depth. ठीक आहे. Okay, you can see how this mirror stereoscope is. असा मिरर स्टेरिओस्कोप असतो. ओके, यू कॅन सी द मिरर स्टेरिओस्कोप. इथून आपण पाहतो आणि इथं आपला जो फोटो आहे तो ठेवलेला असतो. ठीक आहे, हा इथे एक फोटो ठेवलाय, इथे एक फोटो ठेवलाय. इथून आपण पाहिल्यानंतर ही इमेज इथं आरसा असतो. ठीक आहे, आरशातून आपल्याला इमेज रिफ्लेक्ट होऊन आपल्या डोळ्याला दिसते. ठीक आहे, इथं जो दिसते हा एक मिरर आहे, हा एक मिरर आहे, असे दोन मिरर. दीज आर द स्टँड, आणि याच्यातला अप्रॉक्सिमेट डिस्टन्स 60 सेंटीमीटर असतं. ठीक आहे, दोन फोटो ठेवायचे, दोन इथून पाहायचे. ठीक आहे, याला बायनॉक्युलर पण म्हणतो. दिस लाईक दिस वे. जेव्हा आपण दोन डोळ्यातनं पाहतो ना ऍट अ टाइम, तेव्हा आपल्याला 3D इमेज तयार होते. ठीक आहे, म्हणजे जर आपण त्या बायनॉक्युलर मधून जर एक हा 2D इमेज पाहतोय, पण जेव्हा आपण बायनॉक्युलर मधून पाहतो, वी गेट लाईक दिस 3D आपल्याला डायग्राम दिसते त्याची. अशी 2D फोटो असतो, फोटो पाहिला की आपल्याला 3D इमेज आपल्याला दिसते. ओके, का तर बोथ द आयज हॅव्हिंग सम डिफरंट व्ह्यूइंग अँगल. This is the simple technique we use in a aerial photogrammetry. Okay, now we will see the terms in a aerial photograph. Positional mark, it is the set of the mark located in the corners of the edge. हे जे कडचे जे आहेत हे आपण पाहिलं बघा, हे याला आपण positional edges असं म्हणतो. These marks are expressed within the camera into the original film and are used to define the frame reference for the measurement. ठीक आहे, ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की बाबा हे म्हणजे कॉर्नर आहे, एज आहे त्या फोटोची. ठीक आहे, प्रिन्सिपल पॉइंट काय, हा दिस इज द प्रिन्सिपल पॉइंट. असा फोटो असतो एक, आणि दिस इज द प्रिन्सिपल पॉइंट. इट इज द जॉमेट्रिक सेंटर ऑफ द फोटोग्राफ. ठीक आहे, हा जो फोटो आहे त्याचा जॉमेट्रिक सेंटर आहे हा. दिस इज द जॉमेट्रिक सेंटर ऑफ द फोटोग्राफ. Opposite positional mark connected intersect to the approximately image center and principal point in an aerial photograph. ठीक आहे, सेंटरचा जो पॉइंट आहे, that point is called as a principal point. Okay, एअर बेस डिस्टन्स वगैरे आपण पाहिलंच आहे आधी. ओके, आता इथं बघा, फर्स्ट इमेज कॅप्चर केली, दिस इज द फर्स्ट इमेज. सेकंड टाइमला दिस इज द सेकंड इमेज. थर्ड टाइमला दिस इज द थर्ड इमेज. ठीक आहे, आणि जनरली आपण काय करतो, फर्स्ट इमेज आणि सेकंड इमेज यांचं जे हे आहे ते ओव्हरलॅप करतो. ठीक आहे, त्याला आपण हो, आणि हे सेंटर पासूनचं कडपर्यंत जे डिस्टन्स आहे त्याला आपण एअर बेस म्हणतो. पॅरलॅक्स आपण पाहिले, एक 4 फोटो कनेक्ट करून आपल्याला डायरेक्ट हे मिळाले. Just listen it out. I will play this video. Third exposure point. So from this position that photograph it is taken, and in the second photograph, second position, again the next photograph it is taken, it is clicked, but that next photograph will have certain overlapping. It will try to overlap the certain area of the previous photograph. Okay,
So the distance between two successive exposure point, it is air-based distance, and we can say that in the middle photograph there are three principal points. Okay, principal point of the previous photograph, principal point of the next photograph, and principal point of the current photograph. Next, parallax in the aerial stereoscopic view. So the displacement of an object caused by the change in point of observation is known as parallax. So if we consider this is the first point from which photograph is taken or we can observe. So this photograph will cover this much area, but from the next position, that position it is changed, but that object it is stationary, it will not change, it is remain stationary. Again from the second position we click, we will cover, we are going to cover that same area, so this will generate parallax effect. Okay, so that stereoscopic parallax is caused by taking the photographs of the same object but from the different point of observation, the photograph of same area but from the different point of observations. So if we acquire multiple photographs along a flight line, we record the image of the landscape from the different points, different vantage or observation points. To change in the position of an object with height from one photograph to next level, next relative to its background, caused by the aircraft motion is called as stereoscopic parallax. It means when the change in the position of object with the flight from one photograph to next photograph with the relative background, it is caused by the aircraft motion or aircraft movement or aircraft speed, is called as stereoscopic parallax. So here in this photograph we can observe the background is remains same, but this building, this building it is on the right side of photograph, and in next photograph it is on the left side. So note the displacement between the top and base of the storage towers in the photo stereo pair. So photo stereo pairs are two successive photographs. In the first photograph we capture these two towers, two silos. Okay, and again in second photograph also we can observe that displacement between the top and base of the storage tower. So it is the base, again here is the base, and top, here is the top. So there is a drastic displacement. Here we can observe that displacement in the two photographs, and this is the flight line. In this direction the aircraft is moving. Again the next example, pencil is very displaced because of the close observe. You can observe this photograph from your right eye and this photograph from your left eye. Okay, so you can clearly observe that pencil is more displaced as compared to the church. If we observe this photograph from the right eye and this from the left eye, we can directly understand that movement or displacement of the pencil it is more as compared to the church. So it is known as the parallax. The same principle can be used to find the height of object in stereo pairs of the vertical aerial photograph. So again we can consider this is the building in photograph number 1 and same building in photograph number 2 in the next successive photograph. So you can directly observe that parallax effect and displacement. Parallax height measurement, we can use that parallax to measure the height. Parallax is the apparent displacement in the position of object. We know that with the respect of frame reference with the background and caused by the aircraft movement or the shifting of position of observation. The difference in the parallax of the various objects of intersect, it is also known as a differential parallax. It can be used to measure the height of object and to extract the photographic information. So we can use that differential parallax to find the height of object. Here we can observe that there is a clear difference between the top image of the tower and the bottom image of the tower if we refer the two successive photographs. So what is differential parallax? Is the difference between the stereoscopic parallax at the top and base of the object. So bottom is displaced by some amount, top is displaced by some amount in the two successive photographs. So we can say that DP, differential parallax, is 15.2 mm minus 13.5 mm. The base displace minus the top displace. So measurement of absolute and differential. So we can use this formula to calculate that height of object h. So h is the building. P, so you can mark that object on the first photograph, measure its distance on first photograph with reference to principal point, measure the distance P. Again you can
mark that same point on the next photograph, successive photograph, I'll put P. So the distance is known as absolute stereoscopic parallax. Okay, so P can be determined by the measuring distance between PP, these 2 points, and the P center point and P. Okay, up to here we have seen the aerial photogrammetry. ठीक आहे, aerial photogrammetry जे काही थोडा पार्ट होता ते आपण पाहिलंय. Now next part we will see in the next lecture. Okay, drones वगैरे जे काय आहे ते आपल्याला बघायचं ते आपण remote sensing मधलं next lecture ला पाहूया. Okay, up to here if you have any question please ask or you can leave the lecture. Just a minute. Let me take the attendance today. Okay. So if you don't have any question, you can leave the lecture. Thanks for the joining.